कृष्ण सर्वांना. अरे मंगलाची म्हणते आणि मग आपण आपला वर्ग चालू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिकाकांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. अध्याय सुरू करण्या अगोदर आपण श्री श्री राधा गोविंद आहेत त्यांना इकडनंच साष्टांग नमस्कार करूया. त्यांचे आशीर्वाद घेऊन अध्ययन चालू करूया. श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात भगवद्गीता लिहून ठेवली, ज्यांचे ऋण आपण कधीच फेडू शकणार नाही, त्या श्रील प्रभुपादांचा सुद्धा आपण आशीर्वाद घेऊया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला, प्रेमा माताजी ज्यांनी सुद्धा या उपक्रमात त्यांचा अगदी सिंहाचा वाटा आहे म्हटलं तरी हरकत नाही. त्यांनी सुद्धा बऱ्याचशा स्लाइड्स तयार केल्या आणि त्यांनी मला ट्रेनिंग दिलं. तर दोघांनाही, नामानिष्ठ प्रभूजी आणि प्रेमा माताजी दोघांनाही माझा सादर प्रणाम. त्याचप्रमाणे तुम्ही अगदी न चुकता दुपारी 1.5 तास 2 तास बसून ऐकता. तुम्ही सर्व वैष्णव आहात. तुमच्यामध्ये स्थित असलेल्या परमात्म्याला माझा दंडवत प्रणाम. आता आपण चालू करूया हा दुसरा अध्याय, जिकडे आपण थांबलो होतो तिकडनं. आता मला सांगाल की काल आपण काही काही गुण बघितले आत्म्याचे, तुमच्या लक्षात आहेत का? कुठले कुठले गुण आहेत सांगू शकाल तुम्ही? काय काय आपण बघितलं? हो माताजी, सांगा. एक तर आत्मा सनातन आहे, बरोबर अचल आहे, आत्म्याचे तुकडे करता येत नाही, बरोबर अप्रमेय ज्ञ आहे, सर्वगता आहे, बरोबर अनचेंजेबल आहे, बरोबर आत्मा इनव्हिजिबल आहे, आत्मा अचिंत आहे, हरे कृष्ण. त्याला अव्यक्त आहे. जाता येत नाही, त्याला वाळवता येत नाही. बरोबर. हा, तर आपण काल आत्म्याचे गुण बघितले. आता आपण काल किती 2.30 पर्यंत झालंय का आपलं? 29 माताजी. 29. हा, तो शेवटचा श्लोक, अमेझिंग श्लोक ऑफ भगवद्गीता असा आहे की काही जण आत्म्याकडे विस्मयकारक म्हणून बघतात. तर अशा तऱ्हेने तो अमेझिंग श्लोक आहे भगवद्गीतेचा. आता 30वा जो श्लोक आहे त्यात पण श्रीकृष्ण अर्जुनाला तेच सांगतायत की आत्मा अमर आहे. म्हणजे 2.11 ते 2.30 इथपर्यंत कृष्ण आत्म्याचं ज्ञान देत आहे. अर्जुनाचं कुठलं कारण असतं की कृष्ण त्याला आत्म्याचं ज्ञान देत आहे?
कुठलं त्याचं कारण मला युद्ध करायचं नाहीये. तो 5 कारण सांगतो, त्यातलं कुठलं कारण आहे की ज्याचा अँटीडोट किंवा ज्याचं औषध हे आत्मज्ञान आहे. करुणा. बरोबर. करुणा दूर करण्यासाठी कृष्ण अर्जुनाला आत्म्याचा ज्ञान देते. आणि आता हा शेवटचा श्लोक आहे की जिकडे परत कृष्ण सांगत आहेत की आत्मा अमर आहे. कुमुद माताजी आल्या नाही ना अजून? बरं, कोणाला अंजली हुगे माताजी श्लोक वाचता का? हो. आवा? हो वाचते. बस. अंजली हुगेच ना विचारते. देही हा. हरे कृष्ण. हम्म. देहि नित्यं वदो अयं देहे सर्वस्य भारत तस्मात् सर्वाणि भूतानि न त्वं शोचितु अर्हसि. हरे कृष्ण. हरे बरं, कृष्ण. या अगोदर आपल्याला ते श्लोक वाचायचे होते 5 जे दिलेत ना 2.14 ते अंजली माताजी वाचता का? आहेत ना ग्रुप? हो, पण कोणते श्लोक आहेत ते मला माहित नाही ना. मी अंजली हुगे माताजींना म्हंटल. अच्छा अच्छा, ओके. हा. एकच मिनिट, मी फक्त नंबर चेक करते माताजी मोबाईल वरनं आणि मग त्याच्याप्रमाणे. एक मिनिट. मी सांगू का नंबर? मग सांगा. 2.14, 2.44, 2.67, 2.44. 2.67. बरं, एक मिनिट. अंजली माताजी तुम्हाला हा. मिळालंय? मी जस्ट मोबाईल मधून चेक बरं, करत होते थांबा. कारण मी काय करते, तुम्हाला पाठवते पर्सनल वर. हो चालेल. म्हणजे मग तिथे तुम्हाला वाचते मी. मेल ते हे नको बघायला. हो, मी तिथे वाचते. हा, पाठवलंय. मी वाचू का माताजी? हरे कृष्ण. आता थांबा, आज अंजली माताजी वाचू दे. वाचते. माझ्याकडे 2.14. 2.14. मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदाः आगमापायिनो नित्या स्थान्ते तेजस्व भारत. 2.44. भोगैश्वर्य प्रसक्तानां तया परिहृत चेतसां व्यावसायात्मिका बुद्धी समाधौ न विलीयते. 2.67. इंद्रियाणां हि चरतां यन्मनो अनुविधीयते तदस्य हरति प्रज्ञा वायुर्नावम् अविबांभसि. हरे कृष्ण. आता अनुवाद वाचायचा आहे. ज्याप्रमाणे सोसाट्याचा बलशाली वायू पाण्यातील नाव इतस्ततः ओढून नेतो, त्याप्रमाणे मनही भटकणाऱ्या कोणत्याही एका इंद्रियावर केंद्रित झाले तर ते इंद्रिय मनुष्याची बुद्धी हरण करते. हरे कृष्ण. 4.9. वाचू ना? हा, वाचा. जन्म कर्म च मे दिव्यम् एवं यो वेति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सो अर्जुन. 9.34. मन्मना भव मद्भक्तो मद्याजीं न नमस्कुरु मामवैश्वैसि युक्त्वम् आत्मानं मत्परायणः. हरे कृष्ण. अनुवाद. आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर. माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. हरे कृष्ण. बरं, सगळेजण श्लोकाचं पठण करत आहात ना तुम्ही? जेव्हा जे कोणी श्लोक वाचतंय त्याबरोबर आपणही म्हणायचंय, म्यूट असलो तरीही. बरं, आता आपण बघितलं 2.11 ते 2.30 कृष्णाने आत्म्याचा ज्ञान दिलंय. कारण अर्जुनाला जी त्याच्या स्वजनांबद्दल करुणा वाटत आहे ती चुकीची आहे.
कृष्ण सांगत आहे की आत्मा अमर आहे, आत्माला तर मरण नाहीच आहे. आता तो आपण 30वा श्लोक बघतोय, शेवटचा, म्हणजे जिकडे आत्मज्ञान फायनल एकदा श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलंय. बरं सुषमा माताजी, श्लोक वाचा परत 30वा. आहात का सुषमा माताजी? बरं अंजली माताजी वाचा. देहि नित्यम अवधूयं देहे सर्वस्व भारत तस्मात् सर्वाणि भूतानि न त्वं शोचितुम् अर्हसि. हरे कृष्ण. हे भरत वंशजा, या देहामध्ये जो वास करतो त्याचा कधीच वध होऊ शकत नाही, म्हणून कोणत्याही प्राणीमात्रांसाठी तू शोक करण्याची आवश्यकता नाही. हरे कृष्ण. आता इकडे परत एकदा श्री कृष्ण ठामपणे अर्जुनाला सांगताय की आत्मा अमर आहे आणि आत्म्याचा वध होऊ शकत नाही, आणि शरीर जे आहे ते क्षणभंगूर आहे, आज आहे उद्या नाही, त्याच्यामुळे तू शोक करू नकोस. आता पुढचा जो श्लोक आहे 31 टू 37 की 38, 31 टू 37 ला कर्माबद्दल श्रीकृष्णाने सांगितलंय अर्जुनाला. कर्म, थोडस निष्काम कर्म, कर्मकांड याबद्दलची माहिती दिली आहे का अर्जुनाला सांगायला की कर्म करणं हे खूप खूप महत्वाचं आहे, तुझी ड्युटी तू केलीच पाहिजेस. आता हे जे या श्लोकांवर जायच्या अगोदर थोडस याचा बॅकग्राऊंड तुम्हाला सांगते कर्माबद्दल. आता अर्जुनाला श्री कृष्ण सांगत आहे याच्या अगोदरच्या एका श्लोकात आहे की ज्याला जन्म आहे त्याचा मृत्यू अटळ आहे, आणि ज्याला मृत्यू झालेला आहे, जो मृत झालेला आहे तो परत जन्माला येणारच आहे. तर हे जन्म मृत्यू चक्र चालतच राहणार आहे, पण त्यासाठी तू तुझी ड्युटी थांबू नकोस. एका बाजूनी हे चक्र जरी चालू राहिलं तरी तू तुझी ड्युटी केली पाहिजेस, आणि जर का तू तुझी ड्युटी केली नाही तर तुला पाप कर्म लागेल, यासाठी तू तुझी ड्युटी केलीच पाहिजेस. आता एकदा श्रील प्रभुपाद लेक्चर देत होते, तर त्या लेक्चरमध्ये श्रील प्रभुपादांनी सांगितलं, ते जेव्हा बॅक टू गॉड हेड मॅगझिन लिहित होते, प्रिंटिंग करून वगैरे त्याचं डिस्ट्रीब्युशन करत होते, तर असं एकदा डिस्ट्रीब्युशन करण्यासाठी ते पोस्ट ऑफिसमध्ये गेले. तिकडे काहीतरी त्यांना कन्सेशन मिळणार होतं, कारण ते खूप मॅगझिन्स पोस्टाने सुद्धा पाठवत असे. तर ते तिकडे गेले आणि तिकडे पोस्ट मास्टर होता, आणि त्यांनी वजन वगैरे केलं आणि सांगितलं किती पैसे झाले, आणि त्यांनी विचारलं हे कुठलं मॅगझिन आहे, कोणी लिहिलं, काय याच्यात लिहिलेलं आहे. मग श्रील प्रभुपादांनी त्याला थोडक्यात सांगितलं की आपला जो मनुष्य जन्म आहे त्याचा उद्देश काय आहे. तर तो जो पोस्टमास्टर होता त्यांनी आर्ग्युमेंट केली प्रभुपादां बरोबर की आपण जर आपलं कर्म, आपली ड्युटी खूप चांगल्या तऱ्हेने प्रामाणिकपणे केली तर हे जे सगळं तुम्ही सांगताय की गीता वाचा, भागवत वाचा, गीतेतले श्लोक समजून घ्या, हरे कृष्णा महामंत्राचा जप करा, याची गरजच काय आहे. तर याला म्हणतात कर्मवाद तत्वज्ञान किंवा कर्मवाद फिलॉसॉफी. आता प्रत्येक जण, तुम्ही ऐकलंय का असं वर्क इज वर्शिप, आणि तुम्हाला पटतं का सर्वांना? सांगा बरं. वर्क इज वर्शिप पटतं का? वर्क इज वर्शिप वाक्य ऐकलेलं आहे, बरं. पण त्याच्याबरोबर अध्यात्माची जोड असायलाच हवी. हा, तर आता इकडे हा जो पोस्ट मास्टर होता किंवा जे अज्ञानी लोक आहेत ते काय म्हणतात
की देव आहे आणि तो आपल्याला फळं देत आहे, चांगली किंवा वाईट. आपल्या पूर्व कर्मानुसार आपल्याला फळ मिळते. ज्याप्रमाणे हायकोर्ट जज तो बसलेला आहे आणि केस प्रमाणे तो त्याची जजमेंट देत आहे, त्याचप्रमाणे जे कर्म आहे ते आपल्याला, जे काय आपण पेरलेलं आहे त्याचं फळ आपल्याला देणारच आहे. म्हणजे कर्म जे आपण केलेलं आहे ते कर्म म्हणजे हायकोर्ट जज सारखंच आहे. मग एवढं ठरलेलं असताना मी एवढे 16 माळा हरे कृष्णाचा महामंत्र म्हणा, रोज प्रसादच खा, पहिल्यांदा कृष्णालाच सगळं अर्पण करा, हे का केलं पाहिजे? तर इकडे आता श्रील प्रभुपाद सगळ्यांना, त्यांच्या समोर असलेले शिष्य आहेत त्यांना ते प्रवचन करतात की कर्मवादी हे असे असतात की या प्रिन्सिपलवर की कर्माचं फळ आपल्याला बरं वाईट जे मिळणार आहे ठरलेलंच आहे, मग या प्रिन्सिपलवर ते भक्ती योग करायचा टाळतात किंवा भक्ती करत नाही. तर ते असे कर्मवादी विचार करतात, मी माझा वेळ जपामध्ये कशाला घालवू, मी आता माझी प्रामाणिकपणे जर माझी ड्युटी केली तर मला चांगलंच फळ मिळणार आहे, मी अतिशय ऑनेस्ट मॉरल आहे, मी कोणालाही इजा करत नाही किंवा कोणाचंही मन दुखवत नाही. आणि असतात अशी बरीच लोक, खूप प्रामाणिक असतात, चांगलं काम करतात, कर्तव्यदक्ष असतात, कोणाचं मन दुखावत नाही. मग अशा माणसांनी कृष्ण भावनाभावी जीवन का जगावं? मग हे जे असे आपण म्हणतो की जे अतिशय प्रामाणिक आहेत, कर्तव्यदक्ष आहे किंवा नैतिकतावादी, अशी जी माणसं आहेत, तर श्रील प्रभुपाद सांगतात की जो कृष्ण भावनाभावी जीवन जगत नाहीये किंवा जो कृष्णा कॉन्शियस नाहीये, जो कृष्णाला मानत नाही, त्याची भक्ती करत नाही, तो कधीही नैतिकतावादी होऊ शकत नाही, तो कधीही प्रामाणिक, कर्तव्यदक्ष, एकदम सगळे नीतिमूल्य सांभाळणारा होऊ शकत नाही. मग त्यांनी याचं कारण सांगितलं. ते काही वेळ कर्तव्यदक्ष, प्रामाणिक, अगदी मॉरल असू शकतात, पण फॉर अ लिमिटेड पिरियड ऑफ टाइम, परपेच्युअली किंवा आमरण ते या सिच्युएशन मध्ये की जे नीतिमूल्य पाळतच आहे असे कधीच राहू शकत नाही. कारण हे भौतिक जग, हे मटेरियल वर्ल्ड अशा तऱ्हेने केलेलं आहे की आपण नीतिमूल्ये कायमच पाळूच शकत नाही. का पाळू शकत नाही? कारण इकडे तुम्हाला माहितीये की 3 गुण, तुम्ही 14व्या अध्यायामध्ये 3 गुणांचं वर्णन ऐकलेलं आहे ना? मला कोण सांगेल 3 गुण कोणते आहेत? रज तम आणि राजस आणि तम. राजस तमस आणि काय ग बाई, सत्व. सत्व रजतम. बरं, हा, सत्व रज तम. हे 3 गुण आहेत आणि हे 3 गुण माणसांवर खूप जोराने अटॅक करत असतात, खूप जोराने ते संहार करत असतात. तर आता जर आपण वाचूया, क्षितिजा माताजी 14.5 आणि 14.10 चा अनुवाद वाचायचा आहे. हो, वाचते. 14.5. हा, आणि 14.10. भौतिक प्रकृती सत्व, रज आणि तम या 3 ऐकू येत नाहीये आवाज. अर्जुना, जेव्हा जीव प्रकृतीच्या नाही संपर्कात येते. तुम्हाला इतरांना येतोय का ऐकू? माताजी येतो ऐकून. हो, ऐकू येतं. बरं बरं. पण ते पान प्रेस कळत नाहीये. करून प्रमुख होतो. कधी कधी रजोगुण सत्व आणि तम यांचा पाडाव करतो आणि इतर वेळी तमोगुण सत्व आणि रज यांचा पाडाव करतो. याप्रमाणे त्यांच्यामध्ये वर्चस्वासाठी निरंतर स्पर्धा चालू असते. हरे कृष्ण. बरं, तर आपल्याला आता काय दिसतं, इकडे 3 गुण आहेत आणि ते कॉम्पिटिशन मध्ये आहेत.
आणि आत्मा आहे, या आत्म्याला कोण घट्ट जास्त बांधेल? रजोगुण म्हणतो माझा आत्म्यावर खूप जास्त प्रभाव असणार आहे, तमोगुण म्हणतो माझा आत्म्यावर खूप प्रभाव असणार आहे, आणि जो सत्वगुण आहे तो म्हणतो माझा प्रभाव असणार आहे. तर हे तिन्ही गुण आत्म्याला अटॅक करतात. जर एखादा माणूस सत्वगुणात असेल, म्हणजे जसं एक आता माणूस म्हणतोय मी खूप प्रामाणिक आहे, मी कर्तव्यदक्ष आहे, मी नैतिकतावादी आहे, तर हा माणूस श्रील प्रभुपाद म्हणतात जास्त काळ असा राहू शकत नाही विदाऊट कृष्णा, विदाऊट बिंग कनेक्टेड टू कृष्णा. तो माणूस असा राहूच शकत नाही, आणि लवकरच तो जो त्याच्यामधला सत्वगुण आहे त्या सत्वगुणावर तमोगुण नाहीतर रजोगुण त्याला बाजूला काढतात आणि आपला प्रभाव त्या माणसावर ते दर्शवतात. तर अशा तऱ्हेने आपल्याला दिसतं की काही काही चांगली माणसं असतात, ते सुद्धा पाप कर्म करतात, म्हणजे आपल्याला विश्वास बसत नाही, पण कुठून तरी ऐकल्यावर मग तुमच्या लक्षात आलं पाहिजे की हा जरी सत्वगुणी माणूस असेल तरी रजोगुण आणि तमोगुणाच्या प्रभावाखाली तो असा वागत आहे. आता जे कृष्ण भावना भावित नाही आहेत ते कसे असतात? ते त्यांच्या मानसिक स्तरावर असतात, त्यांच्या मेंटल प्लेनवर असतात ते, आणि ते त्यांचे ते ठरवतात मॉरॅलिटी म्हणजे काय, प्रामाणिकपणा म्हणजे काय, नीतिमूल्ये म्हणजे काय, तसं. पण आपलं जे स्टँडर्ड आहे नीती मूल्यांचं ते काय आहे? कृष्ण प्रसन्न झाला पाहिजे, कृष्ण संतुष्ट झाला पाहिजे, ही नीती आहे, हे एथिक्स आहे. आता इकडे कृष्ण अर्जुनाला युद्ध करायला सांगणार आहे, मग हे मॉरल बिहेवियर आहे. कृष्णाने सांगितलंय युद्ध कर, मी युद्ध करणार आहे, ही नीती आहे. आपण आपल्या मेंटल प्लेन प्रमाणे आपण काही ठरवू शकत नाही की हे मॉरल आहे, हे इमॉरल आहे, असं आपण ठरवू शकत नाही. तर अशा तऱ्हेने आता आपण कर्माबद्दल जाणणार आहोत. लक्षात ठेवा, कर्म म्हणजे आपल्याला कोणतं कर्म करायचंय? ज्याने कृष्ण सदैव संतुष्ट राहणार आहे असं कर्म करायचंय. हा, तर आता 31 to 37 कृष्ण अर्जुनाला सांगत आहे. अर्जुन म्हणतो की या सर्वांना स्वजनांना मी मारल्यानंतर, माझ्या गुरुजनांची हत्या केल्यानंतर, आणि मग मला विजय प्राप्त होईल, मला राज्य मिळेल, पण ते सुख मी उपभोगू शकणार नाही, कारण मला हे जे माझे गुरुजन आहे, माझं मिळालेलं राज्य ते बघू शकणार नाही. मग मी माझा आनंद कोणाकडे व्यक्त करू? मला या युद्धातून आनंदच मिळणार नाहीये. आता कृष्ण अर्जुनाला सांगत आहे की तू जो विचार करतोयस तो पूर्ण चुकीचा आहे. बघा, गुरु आपल्याला सांगतो की आपली विचार करण्याची सरणी चुकीची आहे, आणि तेही बरोबर तो असं अचूक उत्तर देणारे अर्जुनाला की तू कसा चुकीचा विचार करतोयस. हा, आता आपण पुढचा बघूया 31. हरे कृष्ण. अंजली हुगे माताजी, कुमुद माताजी आल्या नाहीत ना? हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण. साधा आल्या मी का? आली, बसल्या 5-7 मिनिटं झाली ओके, माझी ओके. येऊन. येस माताजी, ओके, मी आली. बरं. आता हे वाचता का तुम्ही 31? म्हणजे हो, अनुवाद वाचू ना माताजी? नाही नाही, अनुवाद नाही, श्लोक. हा, ठीक. येस माताजी. जी. हा, येस माताजी. येस. स्वधर्मम अपि चावेक्ष्य न विकम्पितुमर्हसि धर्म्याद्वियुद्धा श्रेयोऽन्यत् क्षत्रियस्य न विद्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. क्षत्रिय या नात्याने तुझ्या विशिष्ट कर्तव्याचा विचार केला असता तू जाणले पाहिजेस की धर्मतत्वांसाठी युद्ध करण्यापेक्षा श्रेष्ठ असे इतर कोणतेही कार्य मला नाही. यास्तव तू संकोच करण्याची आवश्यकता नाही.
हरे कृष्ण. आता पहिल्यांदा आपण स्वधर्माचा अर्थ बघूया. पहिल्यांदा मला सांगा तुम्ही, धर्म याचा अर्थ काय आहे? याच्यातलं तुम्ही लिटरल मिनिंग वाचू नका भगवद्गीतेमधलं. तुम्हाला काय समजलंय धर्म म्हणजे काय हे तुम्ही सांगा मला. हरे कृष्ण. बोला. कर्तव्य, आपलं कर्तव्य काय आहे? बरं बरं. आणि कोणाला काय सांगायचंय? आपण आपलं ऐकू येत कॅरेक्टर नाहीये. जसं की ज्याच्यापासून आपल्याकडे तुमचा आवाज ब्रेक होतोय. अशी काही आपली विशिष्ट गोष्ट आपल्या बाबतीत की ज्याच्यापासून आपण दूर जाऊ शकत नाही. बरोबर. जसं साखरेचं आहे की साखरेचं आहे, मिठाचं आहे की ज्याचं बरोबर. खारटपणापासून ते दूर जाऊ शकत नाही किंवा स्वीटनेस पासून दूर जाऊ शकत नाही ते. तो त्याचा धर्म. बरोबर आहे. आणि कोणाला काही सांगायचंय? हा माताजी, बोला. आपला स्वभाव. बरं ठीक आहे. आणि कोणाला काही बोलायचंय? हरे कृष्ण माताजी. बोला. पण ज्या विचार आणि आचाराने राहतो ती हा. विचारसरणी आणि आचार म्हणजेच कृती, हम्म. त्यालाही धर्म म्हणते. छान, सर्वांनी छान उत्तरं दिली आहेत. आणि कोणाला काही बोलायचंय? विहित कर्म जे धर्म वर्णाश्रमाप्रमाणे ज्या नियोजित कर्म सांगितलेली आहेत, म्हणजे क्षत्रियांनी युद्ध करायचं, ब्राह्मणांनी विज्ञान किंवा विज्ञान संपादन करून ते शिकवायचं. तर हे जे चार प्रकारची जी कर्म सांगून दिली आहेत त्या कर्माचं आचरण करणं म्हणजे धर्म. बरोबर. हा, तर आता धर्म म्हणजे राजेंद्र प्रभूजी तुम्ही बरोबर उत्तर दिलं की तुमची इनसेपरेबल क्वालिटी जी आहे, जो तुमचा मूळ स्वभाव आहे, जो हा स्वभाव तुम्ही तुमच्यातून काढू शकत नाही. म्हणजे साखरेचा गोडपणा जर काढला तर ती साखर राहील का? सांगा बरं मला. तुम्ही त्या वस्तूला साखर म्हणाल का? नाही म्हणणार तुम्ही. म्हणजे साखरेचा धर्म काय आहे की ज्याच्यात आपण साखर घालतो तो पदार्थ गोड होतो. मग धर्म म्हणजे काय की तुमच्यामधला जो स्वभाव आहे जो कधीच सेपरेट करता येत नाही, याला धर्म म्हणतात. आता इकडे स्वधर्म, स्व म्हणजे धर्म म्हणजे इकडे आपण आता व्यवसाय म्हणूया, आणि स्व म्हणजे स्वतःचा व्यवसाय असं म्हणूया बरं का. तर वैदिक पद्धतीनुसार प्रत्येक माणसाचा एक स्वधर्म असतो. आताच मी तुम्हाला सांगितलं धर्म म्हणजे काय, दॅट विच यू कॅनॉट गिव्ह अप. तुम्ही ते त्याग करूच शकत नाही. आणि आता बघा, जे वेदांमध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही जर बघितलं तर मेजॉरिटी पॉप्युलेशन असं आहे की ते म्हणतात की मी हे शरीर आहे. आपण सुद्धा इकडे अध्यात्माकडे वळण्या अगोदर आपण असंच म्हणत होतो का मी हे शरीर आहे? आपल्यापैकी किती जणांना माहित होतं की मी हा आत्मा आहे? माहित होतं का तुम्हाला मी आत्मा आहे? नाही माहित होतं. तर आपलं कसं, आपण एक कॉम्बिनेशन आहोत, हे शरीर आणि आत्मा. पण आपण आहोत कुठल्या स्तरावर? शारीरिक स्तरावर आहोत. आता शारीरिक स्तरावर जे जे आहेत त्यांना वेदांनी सांगितलंय की तुमचा प्रत्येकाचा स्वधर्म आहे आणि तो स्वधर्म प्रत्येकाचा वेगळा आहे, प्रत्येकाचा व्यवसाय वेगळा आहे. आता ज्याप्रमाणे आपल्यामध्ये प्रत्येक एका गुणाचा प्रभाव असतो आणि त्या गुणानुसार आपला व्यवसाय काय आहे हे ठरतं. आता त्याप्रमाणे या ह्युमन सोसायटीची, समाजाची 4 तऱ्हेनी विभागणी होते. एक म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. ब्राह्मण म्हणजे जणू काही या शरीरातलं जे डोकं आहे ते त्याची तुलना ब्राह्मणाबरोबर केली. क्षत्रिय म्हणजे या शरीराचे बाहू किंवा भुजा,
वैश्य म्हणजे या शरीराचं पोट आणि शूद्र म्हणजे पाय झाले. आपण असं म्हणू शकू का की मला डोकं नसलं तरी चालेल? नाही, आपण म्हणू मग हा मृत माणूस आहे. आपण असं म्हणू का की मला पाय नसले तरी चालतील? नाही, पायाची सुद्धा आपल्याला आवश्यकता आहे. तर आपण कुठलंही एक आपण म्हणू शकत नाही की ब्राह्मण हा सगळ्यात टॉपमोस्ट आहे आणि शूद्र हा मानव समाजात एकदम खालती आहे, असं नाही. प्रत्येकांची जी एक स्पिरिट असते, ज्या स्पिरिटमध्ये ते व्यवसाय करतात, त्यांनी पूर्ण मानव समाजाला त्याची मदत होते किंवा मानव समाजाचा उद्धार होतो जेव्हा प्रत्येक जण आपल्या वर्णात राहून व्यवसाय करतो. मग इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतात, तू क्षत्रिय आहेस. आता क्षत म्हणजे काय? म्हणजे दुसऱ्यांना, क्षत म्हणजे त्रास, पीडा किंवा इजा, म्हणजे हार्म टू अदर्स. आणि त्रायते म्हणजे रक्षण करणे, टू गिव्ह प्रोटेक्शन. तसं क्षत्रिय म्हणजे की जो इजा होण्यापासून रक्षण करतो, याला क्षत्रिय म्हणतात. तर कृष्ण अर्जुनाला सांगत आहे, तू क्षत्रिय आहे. आणि क्षत्रियाचा धर्म म्हणजे काय? आता इकडे इनसेपरेबल क्वालिटी ती काय आहे? क्षत्रिय प्रिन्सिपल काय आहे की तू युद्धासाठी नेहमी तत्पर पाहिजे. तू तुझ्या राज्यातल्या नागरिकांचं रक्षण करण्यासाठी सदैव तत्पर पाहिजे. आणि कधी कधी क्षत्रियांना हिंसा करावी लागते, आणि जर अशी हिंसा केली नाही तर समाज शांत, सुखी, समृद्ध होऊ शकत नाही. तर आता सुद्धा आपण बघतो की मिलिटरी डिपार्टमेंट किंवा पोलीस डिपार्टमेंट यांची गरज असते का? तर समाजामध्ये सुख शांती ठेवण्यासाठी या पोलिसांची किंवा मिलिटरीची गरज असते. आता आपण आपला व्यवसाय आपल्या गुणांप्रमाणे ठरवतो. तर बघा, हे कसं, जे आपलं जे सूक्ष्म शरीर आहे, मन, बुद्धी आणि अहंकार, हे जरी आपण जेव्हा हे शरीर सोडतो तेव्हा हे मन आपल्या बरोबर कायमच येतं. आता जेव्हा हा आपला सायकोफिजिकल नेचर गेल्या जन्मापासून कॅरी फॉरवर्ड होतो, तेव्हा आपल्याला आपला गुण आणि आपला व्यवसाय ठरलेलाच असतो. पण इकडे आपल्याला जेव्हा आपला जन्म होतो, शाळेत जातो, मग तेव्हा कोण आपल्याला इतर जण सांगतात की तू इंजिनियरच झाला पाहिजे, तू लॉयरच झाला पाहिजे, तू डॉक्टरच झाला पाहिजे, तू सीएच झाला पाहिजे. मनाचा सायकोफिजिकल नेचर न बघता हे पालक आहे ते आपल्या मुलांना सांगतात. मग हे चुकीचं आहे. अशा बाबतीत श्री कृष्णाने मला वाटतं 3.35 आणि 18व्या अध्यायात सुद्धा सांगितलंय की तू स्वतःचा जो धर्म आहे त्याचा त्याग करू नकोस. त्यात जरी दोष असतील तरी देखील तू तुझ्या धर्माचा त्याग करू नकोस. मग आता इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतोय, तू क्षत्रिय आहे आणि तुझी ड्युटी काय आहे? युद्ध करायची. हे जे युद्ध आहे याची रचना मी केली आहे, मी सँक्शन दिलेला आहे युद्धाला, म्हणून हे धर्मयुद्ध आहे. आणि कृष्णाने जे जे काय सँक्शन केलेलं आहे ते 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 धर्म आहे. म्हणजे इकडे अर्जुन कुठेही अधर्म करणार नाहीये. तर स्वधर्म म्हणजे जोपर्यंत तुम्ही शरीराच्या लेवलवर आहे, तुम्ही म्हणता की मी हे शरीर आहे, तोपर्यंत हा जो स्वधर्म आहे. आता धर्म सुद्धा, स्वधर्म 2 प्रकारचे असतात, एक पराधर्म आणि एक अपराधर्म. जो पराधर्म हा जो माणूस आहे हा कुठल्या स्तरावर असतो? मी आत्मा आहे आणि मी शरीर नाही. मग त्याचा जो धर्म आहे तो काय आहे की कृष्णाची भक्ती करायची, कृष्णाची प्रेममय सेवा करायची, याच्यामध्ये तो रुजू होतो. आणि जो अपराधर्म
पराधर्म कोण करतो किंवा कोणाची रिस्पॉन्सिबिलिटी आहे पराधर्म फॉलो करायची, म्हणजे जे या स्तरावर आहे की मी आत्मा नाही, मी हे शरीर आहे. अजून आपण सर्वजण त्याच स्तरावर आहोत की मी हे शरीर आहे. मग जेव्हा आपण म्हणतो मी हे शरीर आहे, तेव्हा वेदांनी अशा लोकांसाठी ड्युटीज असाइन केलेल्या आहेत. कुठल्या ड्युटीज? की तुम्ही जर सत्वगुणी असाल तर तुम्ही ब्राह्मण, नाहीतर क्षत्रिय, नाहीतर वैश्य, नाहीतर शूद्र. तुमच्या गुणाप्रमाणे तुम्ही तुमची ड्युटी करा. आणि या ड्युटी करून काय होतं, ज्या गुणात आपण आहोत ती ड्युटी केल्यानंतर हळूहळू आपलं शुद्धीकरण होतं. ती ड्युटी आपलं मन खूप इझिली करू शकतं, कारण आपण त्या गुणातच आपला जन्म झालेला आहे. मी म्हटलं ना, पास्ट लाईफ पासून कॅरी होता. बघा, आता एखादा क्षत्रिय आहे, त्याच्यामध्ये खूप ती फायटिंग स्पिरिट असेल आणि भांडण करायची ती एक स्पिरिट असेल, तर असा माणूस काय करतो, जर तो त्या गुणात नसेल आणि त्याला बळजबरी सांगितलं की तू शाळेमध्ये शिक्षक हो किंवा कॉलेजमध्ये प्रोफेसर हो, आता काय होईल, त्याला फ्रस्ट्रेशन येईल. त्याची भांडण करायची जी टेंडन्सी आहे किंवा जी स्पिरिट आहे, ती जर सॅटिस्फाय झाली नाही तर तो काय करणार, घरी बायको मुलांशी भांडणार किंवा समाजात इतर आणि कोण असतील, त्याचे मित्र असतील आणि कोण असतील, सगळ्यांबरोबर भांडत राहणार. पण तेच असा जो माणूस गुणाप्रमाणे तो मिलिटरीमध्ये गेला की तो जो त्याचा स्वभाव आहे, तो स्वभाव त्याचा योग्य दिशेने चॅनलाइज होईल, त्याला जे काय करायचंय तो करू शकेल आणि त्याला त्याचं मन उरलेल्या वेळी शांत राहील आणि शांत राहिल्यावर तो अध्यात्माकडे वळू शकेल. तर हे लक्षात ठेवा, स्वधर्म म्हणजे आपला खरा स्वधर्म म्हणजे काय, कृष्णाची सेवा करणे, कृष्णाची भक्ती करणे. दॅट इज द धर्म ऑफ द सोल आणि इट इज द इनसेपरेबल क्वालिटी ऑफ द सोल. हा खरा स्वधर्म आहे. पण आपण काय म्हणतो, मी हे शरीर आहे, म्हणून हा जो अपराधर्म आहे. म्हणून वेदांनी काय केलंय, आपल्याला ड्युटीज प्रिस्क्राईब केलेल्या आहेत. ठीक आहे, ब्राह्मण आहात ना तुम्ही, अध्ययन अध्यापन करा. क्षत्रिय आहात ना, ऍडमिनिस्ट्रेशन करा, सैनिक व्हा, लोकांचं रक्षण करा, राजकारणात जा. वैश्य आहात ना तुम्ही, बिझनेस करा, फार्मिंग, ट्रेडिंग, गोरक्षण करा तुम्ही. आणि शूद्र असाल ना तर तुम्ही सगळ्यांची, इतर ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांच्या घरी नोकरी करा, यांची सेवा करा. तर खरं द रिअल ऑक्युपेशन इज स्पिरिच्युअल आपलं, कारण आपण कृष्णाचे अंश आहोत, आपण अणु आत्मा आहोत आणि आपल्याला कृष्णाच्या सेवेमध्ये आपण व्यस्त राहिलं पाहिजे. आता जेव्हा आपण या 3 गुणांच्या पलीकडे जातो किंवा आपण जेव्हा कृष्णाचे शुद्ध भक्त होतो, तेव्हा हा जो आपला अपराधर्म आहे तो चेंज होतो टू पराधर्म आणि मग आपण 24/7 कृष्णाच्या सेवेमध्ये व्यस्त राहतो. तर हे 14.26 मध्ये दिलेलं आहे. वाचायचं आहे का अनुवाद, म्हणजे बऱ्याचदा आपल्याला ना तो रेफरन्स दिल्यावर समजतो. क्षितिजा माताजी 14.26. हा, अनुवाद ना. हा, अनुवाद. हा, जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णतः भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होतो, तो तत्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जाऊन ब्रह्मस्तराप्रत उन्नत होतो. हरे कृष्ण. म्हणजे जो 3 गुणांच्या पलीकडे गेलेला आहे, आता त्याला अपराधर्म राहत नाही. आता त्याचा एकच धर्म आहे, कुठला, की मी कृष्णाचा नित्य सेवक आहे. मग तो विचार नाही करत मी ब्राह्मण आहे, मी क्षत्रिय आहे, मी वैश्य आहे, मी शूद्र आहे. नाही, मी कृष्णाचा नित्य सेवक आहे. मग कृष्णाने जर त्याला एखादं काम दिलं जे शूद्राचं आहे, तेही तो त्याचा धर्म म्हणून स्वीकार करतो. त्याला ब्राह्मणाचं काम दिलं तेही तो स्वीकार करतो. त्याला क्षत्रियाचं काम दिलं तर तेही तो स्वीकार करतो.
का? कारण आता माझा धर्म बदललेला आहे, माझा धर्म पराधर्म आहे आणि जे कृष्णाला हवंय, कृष्णाला जी माझ्याकडून सेवा हवी आहे ती मी करणार आहे. मग आता तो त्याच्या बॉडीली कॉन्सेप्ट ऑफ लाईफ म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र वगैरे असा राहत नाही. त्याचा जो पराधर्म आहे की भगवंतावर प्रेम करणे, हा जो त्याचा पराधर्म आहे याचं तो पालन करतो. आता इकडे आपण थोडस वाचूया. हो. ते तो श्लोक आहे ना, हा, त्याच्यानंतर 4थी 5वी बरं त्याच्यानंतरच वाचा. रणभूमीवर एखादा राजा किंवा क्षत्रिय मत्सरी राजाशी लढतो तेव्हा मृत्यूनंतर तो स्वर्गप्राप्ती करण्यास योग्य होतो. त्याचप्रमाणे ब्राह्मणही यज्ञामध्ये पशूंची आहुती देऊन स्वर्गप्राप्ती करतात. म्हणून धार्मिक तत्वपालनासाठी रणभूमीवर हत्या करणे आणि यज्ञामध्ये पशूंची आहुती देणे या मुळीच हिंसक कृती मानल्या जात नाहीत. कारण यामध्ये धर्मतत्वे संबंधित असल्यामुळे प्रत्येकालाच लाभ होतो. यज्ञबळीलाही एका योनीतून दुसऱ्या योनीत या प्रकारे उत्क्रांती मार्गातून न जाता तत्काळ मनुष्य जीवनाची प्राप्ती होते. युद्धभूमीवर मारल्या गेलेल्या क्षत्रियांनाही यज्ञबळी देऊन स्वर्गप्राप्ती करणाऱ्या ब्राह्मणांप्रमाणेच स्वर्गप्राप्ती होते. स्वधर्म किंवा विशेष कर्तव्ये 2 प्रकारची आहेत. जोपर्यंत मनुष्य मुक्त होत नाही तोपर्यंत त्याने विशिष्ट शरीरानुसार मोक्षप्राप्तीसाठी धर्मतत्वांप्रमाणे कर्तव्य करणे आवश्यक आहे. जेव्हा एखादा मुक्त होतो तेव्हा त्याचा स्वधर्म किंवा त्याची विशिष्ट कर्तव्ये शारीरिक स्तरावर नसल्यामुळे त्याच्या स्वधर्माला आध्यात्मिक स्वरूप प्राप्त होते. ब्राह्मण आणि क्षत्रियांना शारीरिक स्तरावर विशिष्ट नियत कर्मे नेमून दिलेली असतात आणि त्यांचे पालन करणे अनिवार्य असते. स्वधर्म भगवंतांनी नेमून दिलेला आहे आणि याचे स्पष्टीकरण 4थ्या अध्यायात केले जाईल. शारीरिक स्तरावर स्वधर्माला वर्णाश्रम धर्म किंवा मानवाच्या आध्यात्मिक ज्ञानप्राप्तीचा मूलभूत आधार असे म्हटले जाते. मानवी संस्कृतीचा प्रारंभ वर्णाश्रम धर्म किंवा प्राप्त शरीराच्या विशिष्ट गुणानुसार नेमून दिलेल्या कर्तव्यांपासून होतो. ज्येष्ठ व्यक्तींच्या आज्ञेनुसार कोणत्याही कार्यक्षेत्रामध्ये त्या प्रकारचे कार्य केल्याने मनुष्याची जीवनातील उच्चतर अवस्थेमध्ये उन्नती होते. हरे कृष्ण. पुढचा 32 कुमुद माताजी श्लोक वाचायचा आहे. हरे कृष्णा जी माताजी. 32. येस. यदृच्छया चोपपन्नं स्वर्गद्वारमपावृतं सुखिना क्षत्रिया पार्थ लभन्ते युद्धम ईदृशम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे पार्थ, प्रयत्न न करताही अशा युद्धाची संधी प्राप्त झालेले क्षत्रिय खरोखरच सुखी आहेत. कारण या संधीमुळे त्यांच्यासाठी स्वर्गाची द्वारे सहज उघडी होतात. हरे कृष्ण. आता कृष्ण अर्जुनाला सांगतोय की तू विचार करतोयस ना, तो पूर्ण चुकीचा आहे. तू काय म्हणतोयस की बाबा मी या लोकांना जर मी हत्या केली किंवा मला आनंद मिळणार नाही किंवा हत्या केल्यावर निश्चितच मी नरकात जाईन. पापालाही अर्जुन घाबरत असतो ना, मला आनंद मिळणार नाही असं म्हणत असतो. तर कृष्ण अर्जुनाला सांगून देतोय, सांगत आहे की अर्जुना, हे तू जे काय बोलतोयस ना, अज्ञानवश बोलत आहेस. तू एक लक्षात ठेव, या युद्धामध्ये तू जरी हरलास, तुझा जरी मृत्यू झालास, तरी स्वर्गलोकात तू जाणार आहेस, जिकडे तू अमर्याद सुखप्राप्ती तुला मिळणार आहे. लाखो वर्ष तू सुखाचा आनंदाचा उपभोग घेणार आहेस. परंतु हे इकडे तू असं नको म्हणूस की इकडे मला हिंसा होणार आहे माझ्या हातून म्हणून मला कर्म करायचं नाही, हे म्हणणं चुकीचं आहे. असा जर तू अहिंसक राहिलास आणि युद्धातून पळून गेलास तर निश्चित तू नरकात जाशील. आणि तो अज्ञानवश असं बोलत आहेस. तर आता आपण परत इकडे थोडस वाचूया. त्या श्लोकानंतर इकडे पराशर मुनींनी पराशर स्मृतीत काय सांगितलंय ते आपण बघूया. अनुवाद वाचा. हा.
सर्व प्रकारच्या संकटातून प्रजेचे रक्षण करणे हे क्षत्रियाचे कर्तव्य आहे. यासाठी तसेच सुव्यवस्था राखण्याकरिता त्याला योग्य प्रसंगी हिंसेचा उपयोग करावा लागतो. म्हणून त्याला शत्रू राजाच्या सैन्याचा निपात करावा लागतो. याप्रमाणे त्याने धर्मतत्वानुसार जगावर राज्य करावे. हरे कृष्ण. सर्व हरे कृष्ण. म्हणजे इकडे आपल्याला काय समजतं की क्षत्रियाला हिंसा करावी लागते, हे पराशर स्मृतीत लिहिलेलं आहे आणि तशी हिंसा करणं योग्यच आहे. तर आपल्याला इकडे अर्जुनाला श्रीकृष्ण सांगत आहे की असं नाही आहे की तू इकडे जर मृत झालास तर तुला स्वर्गप्राप्ती होणार आहे, तुला अमर्याद सुख मिळणार आहेस. आणि जर मात्र तू जिंकलास तर तू या पृथ्वीचा सम्राट होणार आहेस. म्हणजे तू जे म्हणतोयस आनंद नाही, असं तुझी चुकीची विचारसरणी आहे. दोन्हीत आनंद आहे, जरी तू युद्ध हरलास किंवा युद्ध जिंकलास. पण युद्ध न करणे हे चुकीचं आहे, हे पाप आहे. आता पुढे 33 कुमुद माताजी. हरे कृष्णा. जी माताजी. अत चेत्त्वम् इमं धर्म्यं संग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिं च हित्वा पापम् अवाप्स्यसि. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मात्र तू जर धर्मयुद्ध करण्याचे आपले कर्तव्य केले नाहीस तर कर्तव्य करण्यामध्ये निष्काळजीपणा केल्यामुळे तुला निश्चितपणे पाप लागेल आणि याप्रमाणे योद्धा म्हणून तू आपली कीर्ती गमावशील. हरे कृष्ण. तर इकडे युद्ध न करणे यांनी तुला पाप लागेल असे श्रीकृष्ण सांगत आहे. आणि श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत की नरकाला जाण्यासाठी तू स्वतःचा राजमार्ग बनवशील जर तू इकडनं पलायन केलंस आणि युद्धच केलं नाहीस तर. आता अर्जुन हा केवढा मोठा योद्धा होता, त्यांनी अनेक देवदेवतांशी युद्ध केले होते, कीर्ती प्राप्त केली होती. शिकाऱ्याच्या वेशात जेव्हा अर्जुनाचं शंकराबरोबर युद्ध झालं होतं तेव्हा शंकर त्याच्यावर प्रसन्न झाले की मी अर्जुनाचा पराभव करू शकत नाही आणि त्याला पाशुपतास्त्र अस्त्र म्हणून म्हणजे वरदान म्हणून त्याला ते अस्त्र दिलं होतं. त्याचप्रमाणे जेव्हा तो अर्जुन द्रोणाचार्यांचा सुद्धा अगदी लाडका शिष्य होता आणि द्रोणाचार्याने त्याला आशीर्वाद दिले आणि एक असं अस्त्र वरदान म्हणून दिले की ज्या योगे तो आपल्या गुरुचाही वध करू शकेल. म्हणजे इतका असा एवढा मोठा अर्जुन होता आणि त्याला हे असं म्हणणं की मला युद्ध करायचंच नाहीये असं म्हणणं म्हणजे अपकीर्ती ओढवणं असं आहे. पुढचा श्लोक 34 कुमुद माताजी. हरे कृष्णा. जी माताजी. अकीर्ती चापि भूतानि कथयिष्यन्ति ते व्यया संभावितस्य च कीर्तिः मरणादतिरिच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. लोक नेहमी तुझ्या अपयशाचे वर्णन करतील आणि सन्मान्य व्यक्तीसाठी दुष्कीर्ती ही मृत्यूपेक्षाही भयंकर असते. हरे कृष्ण. आता बघा, वैदिक काळामध्ये जे क्षत्रिय होते त्यांना अपमान कधीच सहन होत नसे, त्यांचं रक्त सळसळत असे कोणी अपमान केला तर. अर्जुनाला कृष्ण सांगत आहे तू हे युद्ध सोडून तुला जंगलात जायचंय, पण तुझ्या मनाचं काय करशील तू? तुझ्या मनामध्ये जे लोक तुझी निंदा करतील, तुझी अपकीर्ती करतील, निंदनीय शब्द बोलतील, अपमान करतील, हे तर तुझ्या मनातच राहील ना. आणि ते मनात सारखं ठेवून राग करण्यापेक्षा बरं आहे की जर तू युद्धातच मरण पावलेला जास्त उत्तम आहे. तू किती निंदा सहन करशील, एक लिमिट असते ना. आणि हे क्षत्रिय होते आणि त्यात आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की अर्जुन केवढा मोठा योद्धा होता, त्याचा पराभव शंकर सुद्धा करू शकले नव्हते.
तर एवढा मोठा योद्धा आहे, त्याला अपकीर्ती, त्याच्याबद्दल काही निंदनीय कोणी बोललेलं त्याला सहन होईल का? नाही. आणि हे जे असन्माननीय तऱ्हेने लोक त्याच्याकडे बघतील, बोलतील, हे मृत्यूपेक्षाही भयंकर आहे. म्हणून श्रीकृष्ण त्याला सांगत आहे की युद्धात माघार घेऊ नकोस. युद्धामध्ये मृत्यू आलेला पत्करलं, पण माघार घेणं नाही. पुढे 35 कुमुद माताजी. हरे कृष्णा. जी माताजी. भयाद्रणादुपरतं मंस्यन्ते त्वं महारथः येषां च त्वं बहुमतः भूत्वा यास्यसि लाघवम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मोठ्या मोठ्या महारथींनी, सेनापतींनी तुझ्या नावलौकिकाची आणि यशाची वाखाणणी केली आहे. त्यांना वाटेल की केवळ भीतीमुळे तू रणांगण सोडले आहेस आणि याप्रमाणे ते तुला तुच्छच समजतील. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण अर्जुनाला सांगत आहे की दुर्योधन, कर्ण, शकुनी, इतर हे जे सगळे योद्धे आहेत, हे कधीही म्हणणार नाही की अर्जुनाला आमच्या प्रती खूप करुणा वाटली म्हणून त्यांनी रणभूमी सोडून दिली. नाही, ते असं नाही सांगणार. ते सगळ्यांना सांगतील की भयभीत होऊन हा अर्जुन रणभूमी सोडून गेला. अशा तऱ्हेने ते तुझं जे व्यक्तिमत्व आहे की अर्जुन कोण आहे, केवढा मोठा योद्धा आहे, हे सगळं धुळीत मिसळून जाईल. तर तू असं करू नकोस. आणि तुझं जे स्टेटस आहे की तू एक मोठा योद्धा आहेस, तू महारथी आहेस, ते जे स्टेटस आहे ते सगळं नष्ट होईल. तर तू असं करू नकोस. 36. हरे कृष्णा. जी माताजी. अवाच्यवादांश्च बहून् वदिष्यन्ति तवाहितः निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरं नु किम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. याहून अधिक दुःखकर असे तुला काय आहे? हरे कृष्ण. म्हणजे बघा, हे आत्ताचे जे श्लोक आपण वाचतोय ना, 34, 35, 36, तर यात कृष्णाने अर्जुनाच्या सायकोलॉजीवर वार केला. हा, त्याला सांगत आहे की बघ, तू युद्ध केलं नाहीस तर लोक कसे तुझा अपमान करतील. ते म्हणणार नाही की अर्जुनाला करुणा आली म्हणून त्यांनी युद्ध केलं नाही. ते तर म्हणतील भयभीत होऊन हा युद्धभूमी सोडून गेला. तर असे निंदनीय शब्द वापरून, म्हणजे कुठल्या कुठल्या तऱ्हेने सायकोलॉजिकल लेवलवर पहिल्यांदा आत्मज्ञान दिलंय, आता सायकोलॉजीने कृष्ण अर्जुनाच्या मनावर अटॅक करत आहेत की बघ, तुझी अपकीर्ती होईल. म्हणजे एखादा लहान मुलगा असेल आणि जर तो अभ्यासच करत नसेल तर त्याची आई त्याला काय सांगेल? अभ्यास कर. बघ, तुझा हा मित्र अभ्यास करतो, तो पुढे जाईल. तू अभ्यास नाही केलास तर तू फेल होशील, तुला चांगली नोकरी नाही मिळणार, तुझे मित्र सगळे पुढे जातील. म्हणजे हा जो वार आहे हा सायकोलॉजीवर वार आहे. तसंच इकडे कृष्ण अर्जुनाच्या मनावर वार करताय आणि सांगताय तू केवढा मोठा क्षत्रिय आहेस आणि तुझं स्टेटस जे आहे मोठा योद्धा म्हणून ते साफ धुळीला मिळेल, अपकीर्ती होईल. आता पुढचा 37. हरे कृष्णा. जी माताजी. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा भोक्ष्यसे महीम् तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे कौंतेय, रणभूमीवर तू मारला जाशील आणि तुला स्वर्गप्राप्ती होईल किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील. म्हणून दृढ निश्चयी होऊन उठ आणि युद्ध कर. हरे कृष्ण. म्हणजे इकडे फायनल कृष्ण अर्जुनाला सांगतायत. त्याचं कारण काय होतं? युद्ध न करण्याचा आनंद नाही. पण कृष्ण म्हणतात काय तू बोलतोयस, कुठल्या तऱ्हेने विचार करतोयस, अज्ञानवश आहेस तू.
काय बोलतोयस तू? अज्ञानी माणसासारखा दोन्ही ती फायदाच फायदा आहे. तू युद्ध केलंस आणि तर दोन प्रोबॅबिलिटीज आहेत. एक म्हणजे तू हरशील किंवा तू मारला जाशील. अशा वेळेला तुला वीरगती प्राप्त होईल आणि तू स्वर्गात अमर्याद सुख आणि आनंद उपभोगशील. आणि नाही, जर तू जिंकलास युद्ध तर तू पृथ्वीचा सम्राट होशील. दोन्ही ती आनंद आहे. हा, आता पुढे, आता 38 या श्लोकापासून आपल्याला अर्जुनाचं जे कारण आहे की हे जे मी घोर कर्म करणार आहे त्यांनी मला पाप लागेल. हा, तर तो पापाचे जे परिणाम आहे त्याला अर्जुन घाबरलेला आहे. आता 38 to 53 हे जे आहे यात बुद्धी योगाबद्दल कृष्णाने सांगितलंय. बुद्धियोग म्हणजे भक्ती योग. ही भक्ती योगामध्ये जेव्हा तू कुठलंही कर्म करतोस तर त्या कर्माचे परिणाम भोगावे लागत नाही. म्हणजे काही रिॲक्शन तुला मिळणार नाहीये. हे आता कृष्ण अर्जुनाला सांगणार आहे. 31 to 37. हा, आता बघूया आपण आता 39 सॉरी 38 to 53 इथपासून चालू होतं. 38 to 53 की तुला बुद्धियोग सांगितलेला आहे. चुकून मी 31 to 37 म्हटलं, पण 38 to 53 आहे की तू जे काही कर्म करणार आहेस त्याची रिॲक्शन तुला भोगावी लागणार नाहीये. त्याला असं वाटते मी पाप करीन मग त्याचे परिणाम मला भोगावे लागतील. तर आता आपण बघूया 38 to 53. कुमुद माताजी 38. येस स्वाती. हरे कृष्णा. सुख दुःखे समे कृत्वा लाभालाभौ जया जयो ततो युद्धाय युज्यस्व नैव पापम अवाप्स्यसि. हरे कृष्णा. हरे कृष्ण. सुख अथवा दुःख, लाभ अथवा हानी, जय अथवा पराजय याचा विचार न करता तू युद्धासाठी म्हणून युद्ध कर. असे केल्याने तुला पाप लागणार नाही. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण अर्जुनाला काय सांगतोय? ड्युटी कर, फळाचा विचार करू नकोस. तुला काय मिळणार आहे याचा विचार तू करू नकोस. तू फक्त तुझी ड्युटी कर. आता हे परत जेव्हा आपण 47 जो श्लोक आहे 2.47 जो गीतेतला फेमस आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, त्याच्यामध्ये परत मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेन ना. तर आता कृष्ण भावनाभावी कार्यामध्ये सुख दुःख, लाभ, हानी, जय, पराजय हे या विचारांना अजिबात थारा नसतो. भक्त काय करतात की कृष्णाच्या आनंदासाठी ते कर्म करतात. कृष्ण प्रसन्न होण्यासाठी ते कर्म करतात आणि त्यांना माहित असतं की कृष्ण हा भोक्ता आहे. कृष्ण भोक्ता आहे, कृष्ण करता आहे, आपण फक्त एक निमित्त मात्र आहोत. म्हणून हे जे काय आपण कर्म करतोय कृष्णाच्या आनंदासाठी केलं झालं, यात काही नाही. एक बघा मोठं दुकान असेल आणि त्यात अकाउंटंट असेल. समजा मोठा मॉल आहे आणि एक अकाउंटंट आहे तिकडे. तो रोज अकाउंट्स ठेवतो, किती प्रॉफिट, किती लॉस, काय झालं, किती माल गेला वगैरे. त्याला तो काही पर्सनल घेतो का? की समजा जर एखाद्या दिवशी किंवा एखाद्या सीझन मध्ये प्रॉफिट कमी मिळाला तर तो पर्सनली ही गोष्ट घेतो का? सांगा बरं. नाही घेणार. नाही घेणार. तो तिकडे फक्त काम करतो त्याच्या मालकासाठी. अगदी आपल्यामध्ये सुद्धा तोच भाव पाहिजे की हे जे मी काम करते हे कृष्णासाठी करते आणि हे सगळं मला कृष्णाला अर्पण करायचंय. हे सगळं मला कृष्णाला अर्पण करायचंय. त्याच्यामुळे यात मी माझे भाव गुंतवले नाही पाहिजेत याच्यामध्ये. आय एम नॉट इवन द एन्जॉयर. भोक्ता कृष्ण आहे. त्याच्यामुळे तिकडे सुद्धा आपण कुठेही आपली भावना गुंतवली नाही
पाहिजे, कर्म केलं पाहिजे, कृष्णाच्या प्रसन्नतेसाठी उत्तम तऱ्हेने एफर्ट्स घालून कर्म केलं पाहिजे. हे जास्त डिटेलमध्ये 47 मध्ये मी तुम्हाला सांगेन. आता या श्लोकानंतर वाचायचंय, इतर सर्व कर्तव्यांचा. हरे कृष्ण. इतर सर्व कर्तव्यांचा त्याग करून जो मनुष्य पूर्णपणे मुकुंद श्रीकृष्णांना शरण गेला आहे तो कोणाचाही ऋणी राहत नाही. तसेच त्याच्यावर देवदेवता, ऋषीमुनी, मानव समाज, नातलग, मानवता किंवा पितर इत्यादींचे ऋणही राहत नाही. श्रीमद भागवत 11.5.41 हाच संकेत श्रीकृष्णांनी अर्जुनाला अप्रत्यक्षपणे या श्लोकात दिला आहे आणि याचे अधिक स्पष्ट वर्णन पुढील श्लोकात केले जाईल. हरे कृष्ण. 39 कुमुद माताजी. हरे कृष्णा. जी माताजी. एषा ते विहिता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबन्धं प्रहास्यसि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आतापर्यंत या ज्ञानाची पृथक्करणात्मक माहिती मी तुला सांगितली आहे. आता मी निष्काम कर्म कसे करावे याचे वर्णन करतो, ते ऐक. हे पार्था, या ज्ञानाच्या आधारे कार्य केल्याने तू कर्मबंधनातून मुक्त होऊ शकशील. हरे कृष्ण. आता कृष्ण अर्जुनाला सांगतायत तू कर्म कर, पण अशा तऱ्हेने कर्म कर की त्याचे परिणाम तुला भोगावे लागणार नाही. तू कर्म बंधनातून मुक्त होशील. आता बघा इकडे आतापर्यंत आपण कृष्णाने अर्जुनाला काय काय सांगितलं, 2.11 ते 2.30 मध्ये त्यांनी सांगितलं की आपण हे शरीर नाही, आपण आत्मा आहोत. आपण आत्म्याचे विविध गुण बघितले. आत्मा अमर आहे आणि याची सगळी माहिती अर्जुनाला दिली. त्याला आपण ज्ञान म्हणतो, आत्मज्ञान. मग त्याच्यानंतर श्रीकृष्णाने असंही सांगितलं की या युद्धामध्ये कोणीच मरणार नाहीये, आपण सगळे शाश्वत आहोत. असा कुठलाही वेळ नव्हता जेव्हा तू नव्हतास, मी नव्हतो, हे समोर असलेले राजे योद्धे नव्हतो, तर आपण भूतकाळातही होतो, वर्तमान काळात तर आहोतच आणि भविष्य काळातही राहणार आहे. आणि मग कृष्णाने अर्जुनाला कर्मकांड सांगितलं की तू युद्ध कर. तू युद्ध जर जिंकलास तर तू पृथ्वीचा सम्राट होशील आणि जर तू युद्धामध्ये मरण पावलास तर तुला वीरगती मिळेल आणि तू स्वर्गाचं अमर्याद सुख उपभोगशील. म्हणजे याला कर्मकांड म्हणतो. आपण म्हणतो ना कॅरेट अँड स्टिक पॉलिसी, की कॅरेट दाखवायचं म्हणजे काहीतरी बक्षीस दाखवायचं आणि मग मुलांना सांगायचं की तू अभ्यास केलाच पाहिजे. तर अशा तऱ्हेने हे जे कर्मकांड आहे हे आतापर्यंत कृष्णाने अर्जुनाला सांगितलं. आता कृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात सांगणार आहे ज्ञान आणि कर्म हे दोन्ही कंबाईन करून कर्म कसं करायचं विथ डिटॅचमेंट. म्हणजे अर्जुनाला सांगणार आहे फाईट विथ डिटॅचमेंट. आणि अशा कर्माला ज्याच्यापासून आपण अलिप्त असतो, फळाच्या जे काही फळ मिळणार आहे त्या कर्मफळापासून आपण अलिप्त होतो, त्याला म्हणतात निष्काम कर्मयोग किंवा त्याला बुद्धियोग सुद्धा म्हणतात. तर निष्काम कर्मयोग कोण करू शकेल की ज्याला ज्ञान आहे. काय ज्ञान आहे की मी हे शरीर नाही, हे जो म्हणतो तोच निष्काम कर्म करू शकेल आणि तो कर्म बंधनातून मुक्त होईल. आणि त्याला या पूर्ण भौतिक जगाचं ज्ञान मिळायला पाहिजे आणि थ्रू ज्ञान ती डिटॅचमेंट आली पाहिजे. असं नाही आउट ऑफ फ्रस्ट्रेशन, माझं सगळ्यांबरोबर भांडण होतंय, मला चांगला जॉब मिळत नाहीये, मला प्रमोशन मिळत नाहीये आणि मग भौतिक जगाचं डिटॅचमेंट आलं, हे नाही बरोबर. डिटॅचमेंट थ्रू नॉलेज हे आलं पाहिजे, मगच आपण निष्काम कर्मयोग करू शकतो. आणि दुसरा कोण निष्काम कर्मयोग करू शकतो, जो जाणतोय की मी कृष्णाचा नित्य सेवक आहे. जो जाणतो मी कृष्णाचा नित्य सेवक आहे तो काय करतो,
कृष्णाला आपण जे काय कर्म करून फळ मिळालेलं आहे तो ते पूर्ण फळ कृष्णाला अर्पण करतो, कारण तो त्याची स्वरूप स्थिती जाणू नये की मी कृष्णाचा कोण आहे. आता इकडे 2.39 मध्ये श्री कृष्ण सांगताय की तू ज्ञानाच्या आधारे कार्य कर, कर्म कर आणि या कर्मबंधनातून तू मुक्त हो. तर ज्ञान हे लागतं. आता इकडे सांख्य योगाबद्दल थोडीशी माहिती शिला प्रभुपादांनी दिलेली आहे की सांख्य योग म्हणजे तुम्ही कर्म नाही करायचं, तुम्ही ज्ञान घ्यायचं, तुम्ही अनालिसिस करायचं की ते प्रिन्सिपल आहे ना वेदांत, नेती नेती न इति न इति जे प्रिन्सिपल आहे त्यांनी तुम्ही स्लोली जेव्हा अनालिसिस करता तेव्हा बॉटम लाईनला काय बघता तुम्ही की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. तर इकडे कृष्ण अर्जुनाला सांगत आहे की तू असं करू नकोस की कर्म नाही करायचं, हे तू करू नकोस. कर्म करून तुला काय बेनिफिट मिळणार आहे हे मी तुला सांगतो, पण तू अशा तऱ्हेने कर्म कर, ज्ञानाने कर्म कर, फळ मला अर्पण कर आणि कर्मबंधनातून तू मुक्त हो. तर इकडे त्यांनी सांगितलेलं आहे की जे सांख्य योग आहे तर 2 कपिल मुनी होते. एक जे कपिल मुनी होते ते इम्पोस्टर होते, म्हणजे ते खरे नव्हते, आणि जे श्रीमद भागवतम मध्ये कपिल देव आहेत जे देवाहुतीचे पुत्र आहेत ते श्रीकृष्णाचेच अवतार आहेत आणि त्यांनी दिलेलं जे सांख्य योग आहे ते बरोबर आहे. तर आपण इकडे आता थोडस वाचायचं आहे. हो. आता शेवटचा पॅरेग्राफ आहे ना, सेकंड लास्ट पॅरेग्राफ, त्याच्या याप्रमाणे नाही त्याच्यामध्ये वास्तविक सांख्य तत्वज्ञानाचे वर्णन भगवान कपिलाने हरे कृष्ण. वास्तविक सांख्य तत्वज्ञानाचे वर्णन भगवान कपिलांनी श्रीमद भागवतात केले आहे, पण त्याचाही वर्तमान विषयाशी मुळीच संबंध नाही. या ठिकाणी सांख्य म्हणजे शरीर आणि आत्म्याचे पृथक्करणात्मक विवेचन आहे. केवळ अर्जुनाला बुद्धियोग किंवा भक्तियोग प्रत आणण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी आत्म्याचे विस्तृत विवेचन केले आहे. म्हणून भगवान श्रीकृष्णांचे सांख्य आणि भगवान कपिलांचे भागवतातील सांख्य तत्वज्ञान एकच आहे. तो सर्व भक्तियोगच आहे. यासाठीच भगवान श्रीकृष्ण सांगतात की अल्पबुद्धी लोकच सांख्ययोग आणि भक्तियोग यामध्ये भेद करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे खरं म्हटलं तर सांख्य योग आणि भक्ती योग हे एकच आहे, पण काही लोक म्हणतात सांख्य योग म्हणजे इन ऍक्शन, म्हणजे कर्मच करायचं नाही. पण इकडे आपल्याला प्रभुपाद सांगतात ते चुकीचं आहे. सांख्य योग किंवा भक्ती योग किंवा बुद्धी योग याचा उद्देश एकच आहे की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे, आणि भक्ती योगाप्रत जाण्यासाठी सांख्य योग किंवा बुद्धियोग आहे आणि दोन्हींमध्ये फरक नाहीये. तर इकडे कृष्ण काय सांगताय की इन ऍक्शन म्हणजे युद्ध करायचंच नाही, हा जो स्टँड आहे हा पूर्ण तऱ्हेने चुकीचा आहे. आता शेवटचा पॅरेग्राफ, म्हणून मनुष्याने जाणले पाहिजे की हरे कृष्ण. यास्तव मनुष्याने जाणले पाहिजे की बुद्धियोग म्हणजे पूर्ण ज्ञान आणि पूर्ण आनंदयुक्त कृष्ण भावनेमध्ये कार्य करणे होय. असे कार्य कितीही दुष्कर असले तरी जो केवळ भगवंतांच्या संतुष्टी करता कार्य करतो तो बुद्धियोगाच्या तत्वांद्वारे कार्य करीत असतो. यामुळे तो नित्य दिव्यानंदामध्ये रममाण असतो. अशा दिव्य कार्यामुळे भगवत कृपेने एखाद्याला आपोआप दिव्य ज्ञानाची प्राप्ती होते. यामुळे ज्ञानप्राप्तीसाठी अतिरिक्त प्रयास न करताही त्याची मुक्तता होते. कृष्ण भावना भावित कर्म
आणि सकाम कर्म अर्थात विशेषत्वे कुटुंब प्राप्ती किंवा भौतिक सुखप्राप्ती करून इंद्रिय तृप्तीसाठी केलेल्या कर्मामध्ये बराच भेद आहे. म्हणून आपण जे कर्म करतो त्या कर्माचा बुद्धियोग हा दैवी गुण आहे. हरे कृष्ण. म्हणजे आता आपल्याला लक्षात आलं पाहिजे की वेगळं आपल्याला सांख्य योग ज्ञान योग शिकायला नको. जेव्हा आपण कृष्णाची प्रेमाने सेवा करतो भक्ती करतो आपल्या गुरुनी जो आपल्याला शिष्टाचार सांगितलाय त्याचं पालन करतो तेव्हा ज्ञान आपल्यामध्ये आपोआप विकसित होतं. आपोआप आपल्याला ज्ञान प्राप्त होतं आणि आपण आपल्या मूळ स्थिती जाऊ शकतो. तर यासाठी वेगळं तुम्हाला काही करावं लागत नाही. तुम्ही केवळ कृष्णाची सेवा केली तर या सेवेने तुम्हाला प्रेमाने सेवा केली गुरुनी सांगितलंय त्या नियमांचं पालन केलं की आपल्याला ज्ञान आपोआपच मिळतं. 40 कुमुद माताजी. हरे कृष्णा. नेहाभिक्रमनाशोऽस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. या प्रयत्नात कोणतीही हानी किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीनेही मनुष्याचे फार मोठ्या भयापासून संरक्षण होऊ शकते. हरे कृष्ण. म्हणजे थोडं जरी तुम्ही कृष्णासाठी काही केलं तर काय होतं कृष्ण ते जपून ठेवतो आणि आपल्याला भयंकर भयापासून वाचवतो. आता इकडे त्रायते महतो भयात म्हणजे कुठलं भय आहे की ज्याच्यापासून कृष्ण आपलं रक्षण करतोय. सांगा बरं मला कुठल्या भयापासून कृष्ण रक्षण करतोय आपलं. छोटसही काही आपण त्याच्यासाठी केलं तरी कृष्ण काय करतो आपलं भयंकर भयापासून रक्षण करतो. तिकडे भयंकर भय म्हणजे काय कोण सांगणार आहे मला. हरे कृष्ण माताजी. हा इतरांनी पण उत्तर द्या. बोला अंजली माताजी. सगळ्यात भय आता आपण तुम्ही 10 भय सांगितली त्या 10 भयापैकी मृत्यूचं भय हे सर्वात जास्त असतं आणि त्याच्या खालोखाल आपल्याला पाप लागतं की काय हे एक भय असतं. आणि ह्या दोन्ही भयापासून जर आपलं खरं संरक्षण करत असेल तर ते फक्त भगवान श्रीकृष्णच करतात. बरं मी सांगू. बरं 1 मिनिट. आणि इतर जण का नाही बोलत आहे तुम्हाला समजतंय का. सुषमा माताजी नीता माताजी जानवी माताजी संगीता माताजी. हो माताजी समजते. मग सर्वात भयंकर भय कोणतं आहे. बरं कुमुद माताजी बोला. सर्वात मोठा भयंकर तो आहे की मनुष्य योनीमधनं खालच्या योनीमध्ये जन्म घेणं म्हणजे पशु योनीमध्ये आपला जन्म घेणं ज्याच्यामध्ये आपल्याला भगवंताचं स्मरण पण नाही होऊ शकत. बरोबर. म्हणजे आपण कृष्णापासून इतके लांब फेकले जातो जेव्हा आपण पशु योनी वृक्ष योनीमध्ये जातो त्या योनीमध्ये आपल्याला कृष्णाचं नाम घेता येत नाही आणि आपण कम्प्लीट फॉरगेटफुलनेस मध्ये राहतो. टोटल विस्मरणामध्ये राहतो आपल्या. हे खूप सर्वात मोठं भय आहे. तर या भयापासून कृष्ण रक्षण करतो. मग या श्रील प्रभुपाद सांगतात अजामिल. अजामिलाची गोष्ट तुम्हाला माहिती आहे सर्वांना. हो माहिती आहे. तर अजामिलाने काय केले काही प्रमाणात किंवा थोडेसे कर्तव्य त्यांनी केले. काय कर्तव्य केले. तो एका ब्राह्मणाचा मुलगा होता आणि तो एकदा त्याच्या वडिलांनी सांगितलं की मला पूजेसाठी फुलं आणि गवत वगैरे आणून दे. तर ते आणून तो देत असे किंवा जेव्हा ते हे घरी वेद म्हणायचे तो ऐकायचा किंवा त्याला सुद्धा काही प्रमाणात काही वेदांचं पठण करत असे. तर अगदी अल्प कर्तव्य त्यांनी कृष्ण भावनेत केलं. अगदी अल्प.
पण तरी देखील जेव्हा एकदा तो जंगलात गेला होता आणि फुलं गवत वगैरे आणायला गेला, तेव्हा तिकडे त्याला एक वेश्या दिसली आणि ती एका माणसाला आलिंगन करत होती आणि त्यावेळेला त्याचं जे मन आहे ते इतकं त्या वेशेवर स्थिर झालं आणि नंतर त्याचा पूर्ण डाऊनफॉल चालू झाला. त्यांनी आपलं घर सोडलं, आपल्या बायकोला सोडलं आणि त्या वेशेबरोबर राहायला लागला. पण अंतकाळी त्याचा जो लहान मुलगा होता तो जवळजवळ 89 वर्षाचा होता आणि त्याचा धाकटा मुलगा 1 वर्षाचा होता. तेव्हा प्रत्येकाला लहान मूल, आपलं मूल म्हणजे खूप प्रिय असतं, तर तो नेहमी लक्ष देत असे की नारायण काय करतोय, झोपला का, हे करतोय का. फॉर्च्युनेटली त्यांनी त्या आपल्या मुलाचं नाव नारायण ठेवलं आणि जेव्हा यमदूत त्याला घ्यायला आले आणि त्यांना बघितलं, हा इतका घाबरला की त्यांनी पटकन नारायण म्हणून हाक मारली आणि मग तिकडे विष्णुदूत आले. आणि मग श्रील प्रभुपादांनी खूप छान पुस्तक लिहिलंय सेकंड चान्स, त्याच्यामध्ये त्यांनी हा संवाद दिला यमदूतांचा आणि विष्णुदूतांचा. आणि मग हे विष्णुदूत त्याला घेतात म्हणजे त्याचा जो आत्मा परत त्या शरीरामध्ये घालतात आणि मग त्याला सर्वपणे आपल्या काय चुका झालेल्या आहेत त्या सर्व दिसतात आणि तो घर सोडून काशीला जातो आणि मग तिकडे तो तप करतो आणि शेवटी मग काही वर्षांनी जेव्हा तो देह सोडतो तेव्हा विष्णुदूत त्याला परत घ्यायला येतात. तर छोटंसं काहीतरी अजामिलनी केलंय, पण छोटंसं केल्यामुळे बघा त्याचा जो डाऊनफॉल होणार होता तो डाऊनफॉल पूर्ण तऱ्हेने कृष्णाने थांबवला. म्हणजे जरा तुम्ही आता समजा जर या आयुष्यामध्ये बस अगदी अल्प आपण म्हणूया 1% कृष्ण भावना भावी जीवन तुम्ही जगत असाल, ओनली 1%, नेक्स्ट लाईफ मध्ये तुमचं बिगिनिंग 2% पासून होईल असं. तर अशा तऱ्हेने जेव्हा तुम्ही कृष्ण भावना भावी जीवन जगता तेव्हा मात्र तुम्हाला कधीच कुठलाही लॉस होऊ शकत नाही. आणि सर्वात मोठं भय म्हणजे डाऊनफॉल टू ॲनिमल स्पीसीज, पशु योनीमध्ये नाही तर वृक्ष योनीमध्ये आपण जातो. 41. हरे कृष्णा. जी माता. व्यवसायात्मिका बुद्धिः एकेहा कुरु नंदन बहुशाखायनन्ताश्च बुद्धयो व्यवसायिनाम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या मार्गावर असणाऱ्यांची बुद्धी दृढनिश्चयी असते आणि त्याचे ध्येयही एक असते. हे प्रिय कुरुनंदन, जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक पाटे फुटलेले असतात. हरे कृष्ण. आता इकडे अर्जुनाचं 5वं कारण होतं असमंजस. तुम्हाला आठवतं ना 5वं कारण असमंजस आहे. तर त्या असमंजस, अर्जुन म्हणतो मी असमंजस झालो की काय बरोबर काय चूक आहे मला समजत नाही, मग मी काय करू, युद्ध करू की युद्ध करू नको. तर त्याच्यावरचं उत्तर जे ते 2.41 मध्ये श्रीकृष्णाने दिलेलं आहे. कृष्णाने काय सांगितलंय की पहिल्यांदा व्यवसायात्मिका बुद्धी म्हणजे काय आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की तुमच्या जीवनाची जी परम उच्च सिद्धी आहे याला मिळवण्यासाठी तुम्हाला जी बुद्धी लागते त्याला व्यवसायात्मिका बुद्धी असं म्हटलं जातं. म्हणजे तुमच्या जीवनाचं परफेक्शन म्हणजे काय आहे की तुम्ही कृष्णाला शरण गेला पाहिजे. आणि कोण शरण जाऊ शकतं श्रीकृष्णाला? ज्याची बुद्धी व्यवसायात्मिक आहे तो कृष्णाला शरण जाऊ शकतो. आता इकडे चैतन्य चरितामृतात सांगितलेलं आहे, श्रद्धा शब्दे विश्वास कहे सुदृढ निश्चय कृष्णे भक्ती कैले सर्व कर्म कृतहय. म्हणजे श्रद्धा म्हणजे की जेव्हा आपला एखाद्या गोष्टीवर भरपूर दृढ विश्वास असतो त्याला
म्हणतात श्रद्धा. आता इकडे जेव्हा आपण म्हणतो परफेक्शन ऑफ ह्युमन लाईफ किंवा कृष्ण भावना भावित जीवन जेव्हा जगतोय, तर त्याची सिद्धी किंवा त्याचा परफेक्शन म्हणजे काय, की भौतिक संकल्पनेचा त्याग. जेव्हा हे या मटेरियल वर्ल्डचा, या भौतिक जगाचा आपण त्याग करतो, तेव्हाच आपण म्हणू शकतो की मी परफेक्टली कृष्ण कॉन्शियस जीवन जगत आहे, कृष्ण भावना भावी जगत आहे. तर कृष्ण भावना भावित मनुष्याचा दृढ संकल्प या ज्ञानावर आधारित असतो. वासुदेव सर्व इति स महात्मा दुर्लभा, की जो माणूस कृष्ण भावना भावित आहे अशा माणसाला माहिती आहे की कृष्ण हा सर्व काही आहे. जणू काही कृष्ण झाडाचं मूळ आहे हे त्याला माहित असतं. आणि मुळाला जेव्हा आपण पाणी देतो तेव्हा ऑटोमॅटिकली ते पाणी पानांना, फळांना, फुलांना, फांद्यांना पोचतं. म्हणून जेव्हा असा माणूस कृष्ण भावना भावित कर्म करतो, तेव्हा त्याला आपण म्हणू शकतो की त्याची जी कृष्णाप्रती सेवा आहे ती सर्वोत्कृष्ट सेवा आहे. तर अशा तऱ्हेने जेव्हा आपण कृष्णाला संतुष्टात ठेवतो तेव्हा सर्वजण संतुष्ट राहू शकतात आणि सर्वत्र तुम्हाला प्रसन्नता दिसते. आता इकडे वाचायचंय जो सेकंड लास्ट पॅरा आहे ना, तथापि कृष्ण भावनायुक्त सेवा. हरे कृष्ण. तथापि कृष्ण भावनायुक्त सेवा ही आध्यात्मिक गुरुच्या योग्य मार्गदर्शनाखाली उत्तम प्रकारे होऊ शकते. असा हा आध्यात्मिक गुरु श्रीकृष्णांचा प्रामाणिक प्रतिनिधी असतो. त्याला शिष्याचा स्वभाव माहिती असतो आणि तो शिष्याला कृष्ण भावना भावित कर्म करण्यासाठी योग्य मार्गदर्शन करू शकतो. म्हणून कृष्ण भावनेत पारंगत होण्यासाठी मनुष्याने श्रीकृष्णांच्या प्रतिनिधीच्या आदेशांचे दृढ निश्चयाने पालन करणे आवश्यक आहे. तसेच गुरुच्या उपदेशाचा त्याने जीवनाचे ध्येय म्हणून स्वीकार केला पाहिजे. श्रील विश्वनाथ चक्रवर्ती आपल्या प्रसिद्ध गुरुवाष्टकामध्ये सांगतात की यस्य प्रसादात भगवत प्रसादो यस्य प्रसादान्न गतीहि कुतोपि ध्यायन्स्तस्य यशस्त्री संध्या वंदे गुरु श्रीचरणारविंदम. आध्यात्मिक गुरूंना संतुष्ट केल्याने पुरुषोत्तम श्री भगवान संतुष्ट होतात. गुरूंना संतुष्ट केल्याविना मनुष्य कृष्ण भावना भावित होऊ शकत नाही. म्हणून गुरूंचे दिवसातून 3 वेळा ध्यान करून त्यांच्याकडे कृपा याचना करणे आणि त्यांना सादर वंदन करणे आवश्यक आहे. ही संपूर्ण पद्धती मात्र देहात्म बुद्धीच्या पलीकडे असणाऱ्या आत्म्याच्या केवळ सैद्धांतिक ज्ञानस्तरावर नसून परिपूर्ण ज्ञानावर आधारित आहे. अशा ज्ञानामुळे सकाम कर्माद्वारे प्राप्त होणाऱ्या इंद्रिय तृप्तीची संधीच नष्ट होते. ज्याचे मन दृढ निश्चय नाही तो विविध प्रकारच्या सकाम कर्माद्वारे आकर्षिला जातो. हरे कृष्ण. बघा, म्हणजे आपल्याला काय सांगितलंय, जेव्हा आपण श्रीकृष्णाच्या प्रसन्नतेसाठी कर्म करतो तेव्हा आपोआप आपण इंद्रियांच्या विषयांकडे अजिबात वळत नाही, अजिबात वळत नाही. आणि अशा वेळेला आपलं मन कसं होतं किंवा आपली बुद्धी कशी होते, व्यवसायात्मिक बुद्धी होते आपली. आपण जे आपला फोकस आहे तो फक्त एकावर राहतो, कृष्ण सेवा, कृष्ण भक्ती एकावरच राहतो. आणि मन आपलं आपोआप मग जेव्हा कृष्ण सेवेत राहतो तेव्हा इंद्रियांच्या विषयांपासून आपोआप आपण तोंड फिरवतो किंवा ते आपल्याला त्याची जी टेस्ट असते ती टेस्ट आपल्याला हायर टेस्ट मिळाल्यामुळे ही जी लोअर टेस्ट आहे त्याच्यामध्ये आता आपल्याला रुची नाही लागत. 42, 43. येस माताजी. हरे कृष्णा. यामिमां पुष्पितां वाचां प्रवदन्त्य विपश्चितः
वेदवादरता पार्थ नान्यदस्तीति वादिनः. हरे कृष्ण. 43 पण ना माताजी? हो, 42, हो, 43 एकच आहे. कामात्माना स्वर्गपरा जन्म कर्म फलप्रदां क्रिया विशेष बहुलां भोगैश्वर्यां गती प्रति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अल्पज्ञ लोक वेदांमधील अलंकारिक शब्दांवर अत्यंत आसक्त असतात, कारण त्यात स्वर्गामध्ये उन्नत होण्याकरता निरनिराळी सकाम कर्मे, त्यापासून मिळणारा चांगला जन्म, शक्ती इत्यादींना मान्यता देण्यात आली आहे. ऐश्वर्यशाली जीवन आणि इंद्रिय तृप्तीची इच्छा असल्यामुळे ते म्हणतात की याहून अधिक महत्वपूर्ण असे काहीच नाही. हरे कृष्ण. तर आता माणसं इन जनरल हे खूप बुद्धिमान नसतात आणि ते अज्ञानी असतात आणि अज्ञानामुळे काय होतं ते या भौतिकाशी खूप अटॅच्ड असतात. त्यांच्यामध्ये मी कर्म करणार, याचा मला फ्रूट काय मिळणार आहे, याचं मला फळ काय मिळणार आहे, इकडेच त्यांचं लक्ष असतं. तर वेदांमध्ये वेदांचे 3 सेक्शन्स आहेत, 3 भाग आहेत. एक म्हणजे कर्मकांड, दुसरा म्हणजे ज्ञानकांड आणि तिसरा म्हणजे उपासनाकांड. कर्मकांडामध्ये विधिविधाने सांगितलेली आहेत की जर तुम्हाला स्वर्ग लोकात जायचंय, जर तुम्हाला भौतिक सुख प्राप्त करायचंय, तर तुम्हाला कोणती यज्ञ करावी लागतात, कुठली कर्म करावी लागतात. तर हे कर्मकांड विभागात आहे. ज्ञानकांडामध्ये तुम्हाला ज्ञान आहे की तुम्ही कोण आहात, आणि उपासना कांडमध्ये कृष्णाच्या प्रती भक्ती कशी करायची आणि तुमच्या जीवनाचं परफेक्शन कसं साधायचं हे उपासना कांडात आहे. आता कर्मकांडांमध्ये जनरली तुम्ही बघा 90%, 99 म्हटलं तरी हरकत नाही, सगळी माणसं इंद्रिय तृप्तीकडे अटॅच्ड असतात. त्याच्यामुळे ते वेदांमध्ये आता इंद्रिय तृप्ती जरी तुम्हाला करायची आहे तर थ्रू द राईट चॅनल तरी करा, असं वेद सांगतात. मग वेद काय म्हणतात की जर तुम्हाला इंद्रिय तृप्ती करायची असेल तर या पृथ्वीवर काय तुमचं जीवन क्षणभंगूर आहे, मग अशा ठिकाणी जा, म्हणजे स्वर्ग लोकामध्ये जा, जिकडे तुम्हाला अमर्याद इंद्र तृप्ती आहे. भलं तुम्हाला जन्म आणि मरण असेल पण तरी तिकडे व्याधी दिसत नाही, तर तुम्ही अशा ठिकाणी या की जिकडे तुम्हाला अमर्याद आनंद मिळेल. मग जर तुम्हाला स्वर्गात यायचं असेल तर ज्योतिष्टोम यज्ञ सांगितलेला आहे. जर तुम्हाला पुत्र प्राप्ती आहे तर एक आणि वेगळा यज्ञ सांगितलाय. तुम्ही चातुर्मासाचे पालन करा, यांनी तुम्हाला काय होईल, तुम्हाला सोमरस पान करण्यासाठी तुम्ही पात्र ठरता. तर ही जी लोक कर्मकांड फॉलो करतात किंवा जे कर्मकांडी आहेत त्यांना आपल्या इंद्रियांची अमर्याद तृप्ती करून घ्यायची आहे. तर ते इंद्रिय भोगापाठी आहे, त्याच्यामुळे त्यांना स्वर्गलोक पाहिजे की जिकडे सुंदर सुंदर बगीचे आहेत, नंदन कानन, किंवा जिकडे तिकडे अप्सरांचा सहवास आहे, सोमरस पान करण्याची उत्तम संधी आहे. तर ही जी वेदांमधली अलंकारिक भाषा आहे, या भाषेकडे जे हे अज्ञानी लोक आहेत ते आकर्षित होतात. पण हे जे आहे तुम्हाला माहिती आहे, स्वर्ग लोकात सुद्धा जरी तुम्ही गेला तरी तुमचं एकदा पुण्य संचय तुमचा तिकडचा संपला की तुम्हाला परत पृथ्वीवर यावं लागतं. हे तुम्ही शिकलाय ना, 9वा अध्याय लक्षात आहे ना तुम्हाला. तर दिस इज नॉट फायनल स्वर्गलोक. तर आता आपण बघूया 2.44. हरे कृष्णा. भोगैश्वर्य प्रसक्तानां तया परत चेतसां व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जे लोक इंद्रिय तृप्ती आणि भौतिक ऐश्वर्य यावर अत्यंत आसक्त झालेले आहेत आणि यामुळे मोहग्रस्त झालेले आहेत,
त्यांच्या मनामध्ये भगवंतांची भक्तिमय सेवा करण्याचा दृढ निश्चय उत्पन्न होऊ शकत नाही. हरे कृष्ण. बघा, ज्यांचं मन खूप इंद्रिय तृप्तीकडे आसक्त झालेलं आहे आणि इकडे त्यांनी शब्द वापरलाय भोगैश्वर्य प्रसक्ताना, म्हणजे स्ट्रॉंगली अटॅच, भोग आणि ऐश्वर्य याला जे खूप आसक्त आहेत, तर त्यांची बुद्धी ते कशाला वापरतात की आता माझा इन्कम इतका इतका आहे, आता हा तिप्पट कसा होईल, आता माझ्याकडे 2च फ्लॅट आहेत, 2च गाड्या आहेत, पण मला फार्म हाऊस पाहिजे, मला तिकडे जाण्यासाठी आणि वेगळी गाडी पाहिजे. तर अशा तऱ्हेने त्यांचं मन कधीच आध्यात्मिक मार्गावर चालू शकत नाही. आता समाधी, इकडे समाधीचा अर्थ दिलेला आहे. समाधी म्हणजे स्थिर मन. मन कधी स्थिर होतं, जेव्हा ते आत्मज्ञानाच्या मार्गावर चालतं, तेव्हाच मन स्थिर होतं आणि अशाच मनाला समाधिस्थ म्हटलं पाहिजे. तुम्ही जर भौतिक इंद्रिय तृप्तीकडे अटॅच्ड असाल, आसक्त असाल, तर तुम्ही कधीच या मार्गावर चालू शकत नाही, नाही तुमचं मन कधीच स्थिर होऊ शकतं. 2.45. येस. त्रैगुण्य विषया वेदाः निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थः निर्योगक्षेम आत्मवान. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वेद प्रामुख्याने भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांचे विवेचन करतात. हे अर्जुना, या 3 गुणांच्या पलीकडे स्थित हो, सर्व द्वंद्वातून मुक्त हो आणि लाभ तथा रक्षण यांच्या काळजीतून मुक्त होऊन आत्मपरायण हो. हरे कृष्ण. तर आता इकडे बघा, जो आत्मा असतो, बद्ध आत्मा, या 3 गुणाने तो प्रभावित झालेला असतो आणि प्रभावित झाल्यामुळे तो शारीरिक स्तरावर असतो. मी हे शरीर आहे. माया काय करते, आपल्याला 3 गुणांद्वारे बांधून ठेवते आणि हे जे 3 गुण आहे ते प्रत्येकामध्ये त्यांचा प्रभाव वेगवेगळ्या तऱ्हेने असतो. ज्याप्रमाणे त्यांचे संस्कार असतात, त्यांनी कर्म केलेली असतात, त्या अनंत जन्मांचे संस्कार असतात, त्याप्रमाणे त्यांची रुची किंवा त्यांचा स्वभाव जो असतो, प्रत्येक माणसाचा वेगवेगळा असतो. आता वेदांमध्ये ज्या इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या आहेत त्या सर्व लोकांसाठी आहेत. आता या जर इन्स्ट्रक्शन्स, हे उपदेश जर दिले नसते, तर जे भौतिक अशी आसक्त आहेत, वर्ल्डली माइंडेड, भौतिक अशी खूप आसक्त आहेत, ते अधिकच भ्रष्ट झाले असते. म्हणून वेदांनी अशा लोकांना सांगितलं, ठीक आहे, तुम्हाला तुमच्या इंद्रियांची तृप्ती करून घ्यायची आहे ना, तुम्हाला भौतिक सुख पाहिजे ना, मग त्यांच्यासाठी कठोर कर्मकांड सांगितलंय. अनेक व्रते, अनेक यज्ञ, कठोर कर्मकांड सांगितलंय. मग या कठोर कर्मकांडाने काय होईल, ते जे तमोगुणामध्ये आहेत, रजोगुणामध्ये, ते तप करून, यज्ञ करून, उपास व्रते करून ते कुठे जातील, सत्वगुणाच्या प्लॅटफॉर्मवर जातील. तर वेदांमध्ये जे ज्ञान दिलेलं आहे ते दोघांसाठी आहे. जे भौतिकाशी खूप आसक्त आहेत त्यांनाही ज्ञान आहे आणि ज्यांना आध्यात्मिक मार्गावर प्रवास करायचा आहे त्यांनाही ज्ञान आहे, त्यांनाही उपदेश दिलेले आहे. पण इकडे श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की हे जे जे वेद आहेत हे तू स्वीकारू नकोस, हे तू स्वीकारू नकोस. म्हणजे तू कर्मकांड चा विभाग जो आहे, या विभागाकडे तू आकर्षित होऊ नकोस. पण तू जे उपासना कांडामध्ये जे उपदेश केलेले आहे, या उपदेशाचं पालन करून तू तुझी उन्नती कर.
अशा तऱ्हेने श्रीकृष्णाने सांगितलंय की जेव्हा तू दिव्य स्तरावर जाशील किंवा दिव्य स्तरावरचं तुझं जे बिगिनिंग आहे, जे आरंभ आहे, हा आरंभ म्हणजे काय? ब्रह्म जिज्ञासा. तू प्रश्न विचारला पाहिजे, मी कोण आहे किंवा हा आत्मा कोण आहे, परमात्मा कोण आहे, माझं परमात्म्याशी नातं काय आहे. तर आता हा जो उपदेश हे ब्रह्म जिज्ञासा आहे ना, त्याच्याबद्दल आपण बघूया शिला प्रभुपादांनी काय लिहिलंय. फर्स्ट पॅरेग्राफ मध्ये मधली लाईन आहे बघा, वैदिक तत्वज्ञानाचा आरंभ ब्रह्म जिज्ञासा. हा, हरे कृष्ण. वैदिक तत्वज्ञानाचा आरंभ ब्रह्म जिज्ञासा किंवा सर्वोच्च आध्यात्मिकतेच्या विषयाच्या प्रश्नापासून होतो. भौतिक प्रकृतीत असणारे सर्व जीव अस्तित्वासाठी अत्यंत कठीण असा संघर्ष करीत आहेत. भौतिक विश्वाच्या निर्मितीनंतर अशा जीवांनी कसे वागावे आणि भौतिक बंधनातून कसे मुक्त व्हावे हे शिकवण्यासाठीच भगवंतांनी वैदिक ज्ञान दिले. जेव्हा इंद्रिय तृप्तीच्या कार्यांचा अंत होतो, अर्थात कर्मकांडाचा अध्याय संपतो, तेव्हा उपनिषदांच्या रूपामध्ये आध्यात्मिक साक्षात्कार प्राप्तीची संधी उपलब्ध होते. ज्याप्रमाणे भगवद्गीता ही 5व्या वेदाचा म्हणजेच महाभारताचा एक भाग आहे, त्याप्रमाणे उपनिषदे विविध वेदांचा भाग आहेत. उपनिषदांपासून आध्यात्मिक जीवनाचा प्रारंभ होतो. भौतिक शरीराचे अस्तित्व असेपर्यंतच भौतिक गुणांच्या क्रिया आणि प्रतिक्रिया घडत असतात. मनुष्याने सुख आणि दुःख किंवा शीत आणि उष्ण इत्यादी द्वंद्वातून सहनशील होण्यास शिकले पाहिजे आणि अशा द्वंद्वांना सहन करून लाभ आणि हानी यांच्या काळजीतून मुक्त झाले पाहिजे. मनुष्य पूर्णतः श्रीकृष्णांच्या इच्छेवर अवलंबून राहून पूर्णपणे कृष्ण भावना भावित होतो, तेव्हा तो या दिव्य आध्यात्मिक स्तराची प्राप्ती करतो. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला इकडे श्रीकृष्णाने सांगितलंय की जेव्हा कर्मकांडाचा अध्याय संपतो, म्हणजे आपला एक बिझनेस असतो, कुठेही मंदिरात जातो तेव्हा बघा लोक म्हणतात ना, मी नवस बोलले की मी काहीतरी गोष्ट करणार आहे पण मला काहीतरी पाहिजे. हे जेव्हा संपतं ना, म्हणजे तुम्ही फळाशी अटॅच होत नाही, मला अमकं हवंच आहे, जेव्हा ते तुमच्या मनातून सगळं संपतं, तो विषयच बाहेर जातो, तेव्हा तुमचा आध्यात्मिक प्रवास चालू होतो. 46 आता 46 आणि 47 इथपर्यंत घेऊ की 47 नेक्स्ट टाइम घेऊ? किती वाजले? बरं 46 तरी घेऊया. यावानर्थोदपाने सर्वता संप्लुतोदके तावान् सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. लहान विहिरीद्वारे होऊ शकणारी सर्व कार्ये मोठ्या जलाशयाकडून त्वरित होऊ शकतात. त्याचप्रमाणे ज्या ज्ञानी मनुष्याला वेदांमागचा हेतू माहीत आहे, त्याला वेदांशी संबंधित असलेली सर्व कार्ये सहजपणे प्राप्त होतात. हरे कृष्ण. बघा आता कर्मकांड सेक्शन मध्ये काय आहे, का सांगितलंय की जो माणूस आसक्त असतो खूप इंद्रिय तृप्तींकडे, त्याला चातुर्मास सांगितलाय, अनेक व्रते सांगितलेली आहेत, जिकडनं तो हळूहळू त्याची शुद्धीकरण चालू होतं आणि मग त्याची इंद्रिय तृप्ती जी आहे ना, ती सुद्धा हळूहळू त्याचंही शुद्धीकरण होत जात आणि त्याचं ते ग्रॅज्युअल डेव्हलपमेंट होतं आणि मग तो वेदांचा जो सार आहे त्या साराला तो समजू शकतो. वेदांचा सार कुठे दिलंय? 15.15. कुमुद माताजी आठवतो का श्लोक? न बघता हो माताजी. क्षितिजा माताजी त्याचा अनुवाद वाचायचा आहे. हो. 15.15. मला माझ्या शेवटच्या 2 लाईनी लक्षात आहे. वेदेशचे सर्वैरहं. हा बरोबर आहे ना, म्हणा. पहिल्या 2 लाईना मला पाहाव्याच पडतील. बरं बघा. थँक्यू. सर्वस्व चाहून. येस येस, थँक्यू.
सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टः मत्तः स्मृतिर्ज्ञानमपोहनं च वेदैश्च सर्वैरहम् एव विद्यः वेदान्तकृद् वेदविदेव चाहम्. हरे कृष्ण. सॉरी हरे माताजी, कृष्ण. पहिले 2 लाईन लक्षात येतच नाही एकदमच. मी सर्व प्राणी मात्रांच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निस्संदेह मी वेदांतांचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. हरे कृष्ण. म्हणजे सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. म्हणजे द पर्पज टू स्टडी वेदास म्हणजे काय? टू नो लॉर्ड कृष्णा. म्हणजे आपल्याला आता माहिती आहे की वेदांचा उद्देश काय आहे. मग ते कर्मकांड जरी असलं, तुम्ही कर्मकांड जरी केलं तर तुम्ही मार्गभ्रष्ट होत नाही. तुमची ती ग्रॅज्युअल डेव्हलपमेंट होते आणि मग तुम्ही आध्यात्मिक स्तरापर्यंत जाता. तर ती बुद्धी आपल्याला असली पाहिजे. जेव्हा आपण वेदांचं पठण करतो तर तो जो कर्मकांड सेक्शन आहे त्या विभागाकडे आकर्षित न होता आपण आपला जो ध्येय आहे तो लक्षात ठेवला पाहिजे की आपल्याला श्रीकृष्णाची प्राप्ती केली पाहिजे. आता जो साधारण माणूस आहे त्याला सगळे वेद वाचा, उपनिषद वाचा हे शक्य नाहीये. त्याला भरपूर वेळ लागतो, संस्कृत आपल्याला माहित लागतं, खूप ज्ञान लागतं किंवा रिसोर्सेस लागतात, वेळ लागतो. तर सर्वात म्हणजे सर्व वेदांचं जे सार आहे, वेदांचं सार काय आहे की तुम्ही हरिनामाचा किंवा कृष्णाच्या पवित्र नामाचा जप करा. असं बघायला गेलं तर या वेदांमध्ये जवळजवळ 1,00,000 मंत्र आहेत आणि या वेदांचा उद्देश काय आहे की आत्म्याला परमात्म्याकडे वळवणं किंवा टू युनाइट द आत्मा विथ द परमात्मा, सोल विथ द सुपर सोल. तर सर्व जे वैदिक मंत्र आहेत त्यांचा उद्देश एकच आहे, आत्म्याला परमात्म्यापर्यंत घेऊन जाणं. आणि ज्याप्रमाणे एखादं औषध आपण घेतो, औषध जेव्हा आपण घेतो तेव्हा बघा ते औषधावर शुगरचं कोटिंग असतं किंवा ते जरी कडू असेल तरी त्यात थोडीशी साखर घातली जाते म्हणजे ते गोड लागतं. तर ज्याप्रमाणे जे औषध आहे त्याला साखरेचं कोटिंग असते किंवा त्यात साखर असते का? कारण पेशंट घेतील आणि ते बरे होतील. त्याचप्रमाणे जे भौतिक माणसं आहेत किंवा मटेरियलिस्ट जे माणसं आहेत त्यांना सुद्धा वेद काय देतात? त्यांना सुद्धा वेद काहीतरी मटेरियल रिवॉर्ड्स देतात, काहीतरी बक्षिस देतात. पण प्रयोजन काय आहे की तो आत्मा या भौतिक जगापासून अनासक्त झाला पाहिजे आणि कृष्णाप्रती तो आसक्त झाला पाहिजे. हे वेदांचं प्रयोजन आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे. आता याच्यामध्ये आपण थोडस चैतन्य महाप्रभूंचा वाचूया. 3rd पॅरेग्राफ आहे ना. हा, यास्तव मध्ये श्री चैतन्य महाप्रभूंना विचारले, वेद अध्ययन करण्याऐवजी हरे कृष्ण. 3rd पॅरेग्राफ मध्ये आहे ना ते? हा चालेल, तिथपासून वाचलं तरी चालेल. हा, हरे कृष्ण. तरी सुद्धा पतित जीवकांचे उद्धारक श्री चैतन्य महाप्रभू यांनी सांगितल्याप्रमाणे भगवंतांच्या पवित्र नामाचे स्मरण केल्यास वैदिक संस्कृतीचा मूळ उद्देश योग्य रीतीने साध्य होतो. महान वैदिक पंडित प्रकाशानंद सरस्वती जेव्हा श्री चैतन्य महाप्रभूंना विचारले, तुम्ही वेद अध्ययन न करता एखाद्या भावुक व्यक्तीप्रमाणे भगवंतांच्या पवित्र नामाचे कीर्तन का करता? तेव्हा श्री चैतन्य महाप्रभू उत्तरले, माझ्या आध्यात्मिक गुरूंना मी महामूर्ख आहे असे आढळल्याने त्यांनी मला श्रीकृष्णांच्या पवित्र नामाचे कीर्तन करण्यास सांगितले आहे.
या आदेशाचे पालन केल्यामुळे चैतन्य महाप्रभू भावविभोर झाले. या कलियुगामधील अधिकतर लोक मूर्ख आहेत आणि वेदांत तत्वज्ञान जाणण्या इतपत शिकलेलेही नाहीत. परंतु भगवंतांच्या पवित्र नामाच्या अपराधरहित कीर्तनाने वेदांत तत्वज्ञानाचे ध्येय उत्तम प्रकारे साध्य होते. वेदांत हा वैदिक ज्ञानातील शेवटचा टप्पा आहे. वेदांत तत्वज्ञानाचे निर्माता आणि ज्ञाताही भगवान श्रीकृष्णच आहेत. हरिनामाचे कीर्तन करण्यात रममाण होणारा मनुष्यच सर्वश्रेष्ठ वेदांती महात्मा होय. हाच वेदांचा अंतिम उद्देश आहे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे त्यांनी विहीर म्हटलेला आहे आणि एक मोठा जलाशय म्हटलंय. तर लहान विहिरीद्वारे होऊ शकणारी सर्व कार्ये मोठ्या जलाशयाकडून त्वरित होतात. म्हणजे आता हा मोठा जलाशय जर आपण वेद असे म्हटलं तर त्या वेदांचा उद्देश काय आहे हा एखादा ज्ञानी मनुष्यच जाणू शकतो. मग तो वेद अध्ययन न करता काय करतो, कृष्णाच्या पवित्र नामांचा जप करतो. जे इसेन्स आहे वेदांचं जे सार आहे ते तो पूर्णपणे घेतो. हे याच्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे आपल्याला. बरं, आता 2.47 आज घेऊ की आता उद्या घेऊ, तुम्ही सांगा मला. कारण चालेल माताजी. माताजी मोठा आहे उद्या तेव्हा. हो, उद्याच चालेल. घ्या आता. माताजी उद्या घेऊ. आज खूप recording झालं का टेक्निकल? हो झाला आता 5. चालेल. माताजी हरे कृष्ण. हा बोला. याच्यात एक शेवटच्या ह्याच्यात त्यांनी दिलंय की अपराधरहित कीर्तन. तर ते काय असेल अपराधरहित आणि अपराध कीर्तन? म्हणजे अपराधरहित म्हणजे जेव्हा कसं? आपण भगवंतांचं कीर्तन करतो, नाम घेतो, ते शुद्ध स्तरावर आपलं होत नाही. हा 10 नाम अपराध आहेत. जेव्हा हो. आपलं जे चॅन्टिंग आहे ते लक्षपूर्वक आपण करत नाही, तोही एक अपराध आहे. ओके. लक्षपूर्वक आपण नाम घेतलं पाहिजे. दुसरे जे वैष्णव आहे त्यांचा अपमान नाही केला पाहिजे. मी ते तुम्हाला नंतर सांगीन. आपले हे 18 अध्याय झाले की नाम अपराध कोणते आहेत, ते कसे टाळले पाहिजेत ते मी सांगीन. आणि आणखी एक विचारू का? माताजी विचारा. आपण ते recording म्हणतो सुरुवातीला जेव्हा आपण जप स्टार्ट करतो, जय श्री कृष्ण चैतन्य हम्म. प्रभू नित्यानंद श्री हम्म. अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद, तर हा जो मंत्र आहे म्हणजे जे आपण म्हणतो त्याच्याने अपराध आपल्याला माफ होतात का? माताजी रेकॉर्डिंग स्टॉप कराल? एक मिनिट.